हॅलो, ढोल पथकाला विनंती आहे की आपण कृपया पोझिशन घ्या, कारण अगदी 5 मिनिटांमध्येच मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होतोय. ज्यांची आपण वाट बघतो आहोत ते सर्व मान्यवर, कोकणचे भाग्यविधाते माननीय विद्यमान खासदार तथा माजी मुख्यमंत्री माननीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या समवेत आजच्या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते नितेशजी राणेसाहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, तथा या ठिकाणी उपस्थित राहणारे माननीय नामदार श्री जयकुमार रावल साहेब, मंत्री महाराष्ट्र राज्य पणन राज्य शिष्टाचार तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या समवेत दीपकभाई केसरकर, आमदार निलेशजी राणे, माननीय श्री विकासजी रसाळ, प्रवीणकुमार नाहाटा, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ, मनीषजी दळवी, अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा बँक, मध्यवर्ती सहकारी सिंधुदुर्ग, विनायकजी कोकरे, अनिलजी पाटील म्हणजेच आपले कलेक्टर साहेब, रवींद्र खेबुडकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, सौरभजी अगरवाल, या सगळ्याच मान्यवरांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होत आहे. यांच्या आगमनाची आपल्याला सगळ्यांना सूचना प्राप्त झालेली आहे. हॅलो, मान्यवरांची येण्याची सूचना या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग, मुक्काम पोस्ट वाघेरी, ग्रामपंचायत मठ खुर्द वाघेरी, ग्रुप ग्रामपंचायत, पंचायत समिती या ठिकाणी माननीय सीमा नानिवडेकर, माजी उपसभापती सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती, माननीय बाळा जठार, माजी जिल्हा परिषद सभापती, सौ मेघाजी गांगण, माजी नगराध्यक्ष कणकवली, श्री दीपकजी परब, उद्योजक मुंबई, सर्व पत्रकार आणि प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सगळ्या मान्यवरांचं, पत्रकार बंधूंचं हार्दिक हार्दिक स्वागत. या दरम्यान अजितदादा गोगटे साहेब, आपलं सुद्धा आगमन झालेलं आहे. आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माहिती अधिकारी माननीय मुकुंदजी चिलवन साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या समवेत या कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये अनेक प्रशासनातले अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच राजकीय व्यक्तिमत्व उपस्थित राहणार आहेत. आपण सगळ्यांना विनंती आहे की शांततेच्या सहकार्यामध्ये आपल्या मोबाईलचा कोणताही आवाज होणार नाही, जेणेकरून या कार्यक्रमाला डिस्टर्बन्स होणार नाही, पार्किंगमुळे कोणाची गैरसोय होणार नाही, कोणत्याही ठिकाणी गर्दी होणार नाही, याची कृपया आपण एक सुजाण नागरिक आणि आपली जबाबदारी म्हणून या कार्यक्रमाची जी भूमिका आहे ती सहकार्याची ठेवूया अशी सगळ्यांना सूचना करतो. कारण या ठिकाणी मान्यवरांच्या गाड्या आल्यानंतर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे, तर त्या ठिकाणी कुणीही कृपया गेटकडे जाऊ नये. मान्यवर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या स्वागताचा स्वीकार करणार आहेत. कुणीही वैयक्तिक बुके घेऊन कृपया व्यासपीठावर येऊ नये ही सक्त सूचना आहे. कारण आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत आहे ते आपण कोकणच्या संस्कृतीनुसार मान्यवरांचा यथोचित सन्मान करणार आहोत. जर कोणाला बुके द्यायचे असतील तर कृपया कार्यक्रम सुरू असताना बुके देऊ नका. त्यासाठी वेगळा वेळ तुम्हाला दिला जाईल किंवा पत्रकार परिषद झाल्यानंतर मान्यवर खाली आल्यानंतर तुमच्या बुकेचा स्वीकार करतील. पण आल्या आल्या कोणीही बुके देण्यासाठी पुढे जाऊ नका. आल्या आल्या मान्यवर मंडळी थेट भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी स्टेजच्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी पूजनाच्या कार्यक्रमाला जातील. तदनंतर भूमिपूजनाचा सुंदर सोहळा संपन्न झाल्यानंतर नामफलकाचं अनावरण होईल. या ऐतिहासिक सोहळ्याला सुवर्ण अक्षराने रेखाटलं जाईल आणि तदनंतर सर्व मान्यवर व्यासपीठावर स्थानापन्न होतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करणार आहोत. आपण दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
अर्थात गाड्यांच्या रांगा दिसत आहेत, त्यामुळे या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होत आहे. अनेक गाड्यांच्या रांगा आणि या रांगामधून आलेले हे सर्व मान्यवर, या मान्यवरांच्या स्वागतासाठी आम्ही तमाम शेतकरी बंधू मार्केट यार्डच्या उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहोत. तमाम शेतकरी बंधू आणि आयोजन समितीकडून या मान्यवरांचं यथोचित सन्मान ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि सुवासिनींच्या औक्षण आणि ओवाळणीने या ठिकाणी केलं जाईल. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. माननीय आपल्या कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणरावजी राणे साहेब, तसंच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व नितेशजी राणे साहेब, कुडाळ मालवणचे विद्यमान आमदार नितेशजी राणे साहेब, मंत्री महोदय माननीय जयकुमार रावल साहेब, मंत्री महाराष्ट्र राज्य पणन राज्य शिष्टाचार तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ यांच्या समवेत माननीय दीपकजी केसरकर, आमदार सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला, माननीय निलेशजी राणे साहेब, आमदार कुडाळ मालवण, माननीय प्रवीण कुमार नाहटा, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ, माननीय श्री मनीषजी दळवी, अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, माननीय विनायकजी कोकरे, सरव्यवस्थापक पणन मंडळ, माननीय अनिलजी पाटील, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या समवेत सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. निलेशजी राणे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित राहत आहेत आणि ही आपल्याला सगळ्यांना आनंदानं तेजाळणारी गोष्ट आहे, कारण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित झालो आहोत. अजूनही गर्दी वाढणार आहे, कारण अजूनही शेतकरी बंधू आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी त्यांच्या गाड्या पोहोचत आहेत. मान्यवर मंडळींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या मान्यवर मंडळींच्या स्वागतासाठी आपण सगळेच जण उत्सुक आहोत. कोकणचे भाग्यविधाते, आपल्या सगळ्यांचे लाडकं नेतृत्व माननीय नारायणरावजी राणे साहेब यांच्या समवेत आजच्या भूमिपूजन सोहळ्याचं उद्घाटन शुभहस्ते ज्यांच्या होणार आहे ते आपल्या कोकणचे भाग्यविधाते माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होईल. तुतारी वाजवून आणि औक्षण ओवाळणी करून यांच्या समवेत सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील. भूमिपूजनाच्या सोहळ्यानंतर या ठिकाणी मी सर्वच मान्यवरांना व्यासपीठावर सन्मानित करेन. आपण टाळ्यांचा जोरदार गजर द्या. सर्व मान्यवरांसाठी टाळ्यांचा एकदा जोरदार गजर द्या. ह्या सर्व मान्यवर मंडळींची आगमनाची उत्सुकता आपणाला होती आणि या आगमनाची उत्सुकता, उत्कटतेला प्रतीक्षेची धार आल्यानंतर खऱ्या अर्थाने ती उत्कटता बहरून येते आणि ही उत्कटता आम्हाला गेले काही दिवस होते. इथे आल्यापासून आम्ही काही क्षणांची वाट बघत होतो. आपल्या कोकणचे भाग्यविधाते नारायणरावजी राणे साहेब, आपले विद्यमान खासदार, आपल्या सिंधुदुर्गचे भाग्यविधाते माननीय नारायणरावजी राणे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांच्या शुभ हस्ते या भूमिपूजन सोहळ्याची सुरुवात आपण करणार आहोत. तसंच आपले महाराष्ट्र राज्याचे पणन राज्यमंत्री माननीय श्री जयकुमार रावल साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत. तसंच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, एक बुलंद नेतृत्व नितेशजी राणे साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत. दीपकभाई केसरकर, आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या समवेत सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होतं. एकदा जोरदार उभं राहून टाळ्या वाजवून आपण या सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. या कोकणच्या लाल भूमीमध्ये मराठमोळ्या संस्कृतीमध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत होते. मी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मान्यवरांना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची विनंती करतो. ज्यांच्या शुभहस्ते भूमिपूजन सोहळा होणार आहे आणि ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार आपण होणार आहोत. मी नारायणराव राणे साहेबांना विनंती करेन की आपल्या शुभहस्ते भूमिपूजन होणार आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी पूजेचा कार्यक्रम होणार आहे. भूमिपूजनाच्या आधी जी छोट्याशा वेळेमध्ये जी पूजा होणार आहे ती पूजा या ठिकाणी संपन्न होते आहे. लगेचच नामफलकाचं अनावरण होईल आणि आपण मुख्य कार्यक्रमाची सुरुवात करूया. पार्किंगसाठी पुन्हा एकदा सूचना करतो की कृपया पार्किंग्स, मान्यवरांच्या गाड्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मांदियाळी झालेली आहे, त्यामुळे इतर आमचे जे शेतकरी बंधू आहेत त्यांच्या गाड्या योग्य ठिकाणी लावाव्यात. ढोल ताशांचा हा गजर आहे तो अथक चालूच राहील, कारण ही आमच्या आनंदाला आलेली भरती आहे आणि या आनंदाच्या लाटेमध्ये स्वार होण्यासाठी आपण सगळेच जण उपस्थित आहोत. सगळ्यांच्या मनामध्ये आनंदानं लहरलेली ही लाट ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंद
गोविंदाय नमः ओम नमः विश्वस्वे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः उपेन्द्राय नमः जनार्दनाय नमः श्रीकृष्णाय नमः हरये नमः परब्रह्म परमात्मा ऋषिर्देवताभ्यो नमो नमः ओम भुवा ओम स्वः ओम जनां तपां तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् आत्मं प्रोक्षयेत पवित्रो पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यत्स्मरेत् पुण्डलीकाक्षं सभाय्याभ्यन्तरो शुचिः कस्तूरितिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमोदिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते सर्वप्रारब्धकार्येषु त्रय्योऽस्तु भुवनेश्वरा देवादिशन्तनु सर्वकार्यार्थसिद्धये बिल्वदलपत्रं समर्पयामि बिल्वदलपत्रान् सहित नारायण बिल्वदलपत्रं समर्पयामि तत्रादौ पूजनान् प्रीत्यर्थेन पुष्पार्थे ऋतुमान कालोद्भव पुष्पं समर्पयामि माल्यादिनी सुगन्धिनी मालत्यादिनमे प्रभो मयार्तानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यतां पूजनान् प्रीत्यर्थेन पूगिफलताम्बूलं सुवर्णपुष्पार्थे दक्षिणान् समर्पयामि तत्रादौ इष्टदेवताभ्यो नमो नमः कुलदेवताभ्यो नमो नमः ग्रामदेवताभ्यो नमो नमः स्थानदेवताभ्यो नमो नमः मातापितृदेवताभ्यो नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः तत्रादौ वाघेरी आसमंत ग्रामदेवता लिंगेश्वर गांगेश्वर पावणाई देवताभ्यो नमो नमः तत्रादो लोरे आसमंत ग्रामदेवता गांगो देवताभ्यो नमो नमः रुजेश्वर देवताभ्यो नमो नमः सत्यदेवताभ्यो नमो नमः रामेश्वर देवताभ्यो नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः सुमुखश्च एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशनो हे सगळ्या नारळांवर बिड्यांवर धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननाद्वादशेतान्नामानि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमेर्था संग्रामे संकटे च विघ्नतस्य निजायते शुक्लांबरं धरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् इष्टदेवताभ्यो नमो नमः तत्रादौ पूजनान् प्रीत्यर्थेन नैवेद्यार्थे हातावर एक पळी पाणी घ्या आणि गुळ खोबऱ्याच्या नैवेद्याला पाणी सोडा सत्यंद्वर्तेन परिषिंचामि प्राणायन महा अपानायन महा व्यानायन महा उदानायन महा समानायन महा ब्रह्मणेन महा भक्षपोज्य उपहार खाद्य नैवेद्यार्थे गुडांश खंड खाद्य नैवेद्यं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालं समर्पयामि मुखप्रक्षालं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि धूपं समर्पयामि आरतोवळा कर्पूरगौरं करुणावतारं संसारसाधनं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरादित्यान् दर्शयामि इदं फलं मया देवं परिपूर्णं सहस्रमे दीपदेवताभ्यो नमो नमः तत्रादौ आवाहितदेवताभ्यो नमो नमः पूजनान् प्रीत्यर्थेन नैवेद्यार्थे इदं फलं मया देवं परिपूर्णं सहस्रमे परत दोन्ही ठिकाणी अक्षता घालून नमस्कार करा नमो स्वंताय सहस्रमूर्तये सहस्रव्याधा शिश्रोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारणे नमः ओके 2 मिनिट आधी गारणं करूया 1 मिनिट गारणं करूया आधी फक्त गारणं करूया 1 मिनिट हो बरं ठीक आहे बरं जय देवा तुलोरे आसमंत ग्रामदेवता त्याचप्रमाणे तू घोणसरी आसमंत ग्रामदेवता लिंगेश्वर पावणादेवी आईमाते त्याचप्रमाणे तू लोरे आसमंत ग्रामदेवता गांगो रुजेश्वर महाराजा स्वामी समर्था त्याचप्रमाणे मठखुर्दा आसमंत ग्रामदेवता आज इथे आपलं नवीन वास्तूचं आपलं उद्घाटन होतं आहे त्या दृष्टीनं भूमिपूजनाचं काम आरंभलेलं आहे तुम्हाला प्रत्येकाला नारळ विडामान ठेवलेला आहे त्याप्रमाणे योवदलेलं काम आहे ते लवकरात लवकर निर्विघ्नपणे प्रत्येकाच्या हातापायाखाली सांभाळ करून लवकरात लवकर परिपूर्ण करून देऊन आनंदी आनंद करा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय पूर्व दिशा असं उभं राहायचं तुम्ही समोर राहू नका मार्केट
पाच करायचं 2 फूटच्या वर सभापती घ्या लेफ्टी आहे का लेफ्टी नाही चेअरमन या जिल्हा बँक चेअरमन निधी वेळोवेळी देत चालू म्हणून घ्या महाराज थोडं बाकी शिल्लक आहे त्यांच्यामुळे सगळं झालं साहेब इथे बूट आहे ना धन्यवाद. या ठिकाणी ग्रामदेवतेला आळवणी करून विधिवत पूजा करून या कार्यक्रमाची भूमिपूजनाची सुरुवात झालेली आहे. मी यानंतर विनंती करतो मान्यवरांना नामफलकाचं उद्घाटन करण्यासाठी नामफलकाचं अनावरण करण्यासाठी माननीय नारायणरावजी राणेसाहेब आपले विद्यमान खासदार तथा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते या ठिकाणी नामफलकाचं अनावरण करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी आणि तदनंतर सन्मानानं व्यासपीठावर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी त्यांना आमंत्रित करणार आहे. या ठिकाणी नामफलकाचं अनावरण होतं आहे. उत्क्रांतीचं नवं पाऊल उत्कर्षाची नवी चाहूल आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी या नामफलकाचं अनावरण होताना आपण टाळ्यांचा गजर देऊया. हे नामफलकाचं अनावरण झालेलं आहे आणि हा इतिहासाचा सोनेरी क्षण या सुवर्ण अक्षराने नोंदवून ठेवावा अशा पद्धतीची ही नवी पहाट शेतकऱ्यांसाठीची नवी पहाट आहे ती आपली सगळ्यांची झालेली आहे आणि याचा आनंदाचा उत्सव आपण साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी सन्मानपूर्वक व्यासपीठावर आमंत्रित करतो. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक शुभहस्ते ज्यांच्या हा कार्यक्रम होत आहे ते नारायणरावजी राणेसाहेब, माननीय मंत्री महाराष्ट्र राज्याचे पणन आणि शिष्टाचार जयकुमार रावल साहेब, माननीय नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री तथा महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री यांच्या समवेत श्री दीपकभाई केसरकर, माननीय निलेशजी राणेसाहेब आमदार, माननीय प्रवीण कुमार नाहटा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघ, माननीय श्री मनीषजी दळवी, माननीय विनायक कोकरे सरव्यवस्थापक पणन मंडळ पुणे, अनिलजी पाटील जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, माननीय रवींद्र खेबुडकर भाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय सौरभ कुमार अग्रवाल IPS पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, तसंच प्रभाकरजी सावंत जिल्हाध्यक्ष भाजप, माननीय श्री दत्ताजी सामंत जिल्हा प्रमुख शिवसेना, माननीय अभिजी नाईक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी, डॉक्टर सोपान शिंदे जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग, यशवंत बुधावले जिल्हा नियोजन अधिकारी, माननीय श्रीमती भाग्यश्री नाईक धुरे कृषी अधिकारी सिंधुदुर्ग, जगदीशजी कातकर उपविभागीय अधिकारी कणकवली, माननीय श्री दीक्षांत देशपांडे तहसीलदार कणकवली आणि माननीय सौ अनुजा रावराणे सरपंच वाघेरी मठखुर्द यांच्या समवेत प्रकाशजी देसाई सभापती कोल्हापूर बाजार समिती, माननीय श्री सुरेशजी सावंत सभापती रत्नागिरी बाजार समिती, माननीय श्री योगेश सावंत आर्किटेक्ट मार्केट यार्ड आणि माननीय श्री अरुणजी चव्हाण BDO कणकवली. तसंच या कार्यक्रमाला अजितदादा गोगटेसुद्धा उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय उपसभापती माननीय श्रद्धा दिलीप सावंत, तसंच प्रदीप सत्यवान मांजरेकर, अशोकजी केशव पराडकर, माननीय श्री सदानंद सर्वेकर, श्री प्रसाद कृष्णा पाटकर, श्री मकरंद यशवंत जोशी, श्री सच्चिदानंद वसंत गोलतकर, श्रीमती सुजाता संदीप देसाई, श्री अजय सत्यवान आकेरकर, श्री सूर्यकांत अनंत बोडके, श्री किरण कृष्णा रावले, श्री दिलीप तुकाराम तवटे, श्री आनंद राजाराम ठाकूर, श्री संतोष अरुण राऊळ आणि श्री मंगेश वसंत ब्रह्मदंडे या सर्व संचालक मंडळाला विनंती करतो. या समवेत तुळशीदास रावणाणे साहेब देखील उपस्थित आहेत. या ठिकाणी सर्वांचं स्वागत करण्यासाठी आपण कार्यक्रमामध्ये पुढे सरकूया. सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने एकदा टाळ्याने जोरदार स्वागत करूया आणि मी विनंती करतो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी
संजयजी आंग्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना व्यासपीठावर बसण्याची विनंती करतो. जे प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा मी नामोल्लेख केलेला आहे. करू बाबा, प्रस्तावना करा तुम्ही. या दरम्यान स्वागताचा आणि दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम आहे तो थोड्या वेळातच आपण सादर करतो आहोत. पण हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे त्याचा प्रपंच प्रास्ताविकेच्या रूपामध्ये मी या ठिकाणी मांडण्याची विनंती करतो. माननीय श्री तुळशीदास रावराणे साहेब, सभापती सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करावं. आजच्या या अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं ते आमचे या जिल्ह्याचे सर्व आणि कर्तबगार असे आमचे लोकनेते माननीय आणि नारायण राणे साहेब, माजी खासदार, विद्यमान खासदार आणि माजी मुख्यमंत्री, आणि त्याचबरोबर पणन विभागाचे आणि पणन खात्याचे मंत्री माननीय जयकुमार रावळ साहेब, पणन मंत्री आणि राजशिष्टाचार महाराष्ट्र राज्य, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य आणि आपले ह्या संपूर्ण मार्केट यार्डचे शिल्पकार नितेशजी राणे साहेब, या बाजार समितीला प्रामुख्याने जमीन घेतल्यानंतर बँकेनं मोठा आपल्यावर उपकार केला. नंतर मग ज्यावेळी या मार्केटसाठी वास्तू आणि ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या उभारण्याकामी ज्याने आपला जो निधी आहे तो म्हणजे आपल्या चांदा ते बांदा आणि सिंधुरत्न योजनेमधून त्याचे अध्यक्ष आहेत माननीय आपले दीपकभाई केसरकर. त्यांनी निधी आपल्याला ह्या बाजार समितीला उपलब्ध करून दिला आणि आपल्या जिल्ह्यातील आमदार आणि पूर्वीचे आमचे खासदार आणि ते माझे नेतेच आहेत ते असे आमचे निलेशजी राणेसाहेब, मालवण मतदारसंघ, व्यासपीठावर आपल्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष जानी, ही जमीन जी आता आपण घेतली आहे ती जमिनीला राणेसाहेबांच्या सूचनेवरून आपल्याला त्यावेळी बाजार समितीला आर्थिक स्थिती नसल्याने त्याने जो बँकेकडून कर्ज स्वरूपात निधी दिला आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ही 12.5 एकर जमीन बाजार समिती आज ही जमीन खरेदी करू शकली आणि त्यामुळे आताचे संपूर्ण हे उभं राहते ते आमचे मनीष दळवी आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष भाजपचे प्रभाकर सावंत, जिल्हाधिकारी माननीय आमचे अनिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले आमचे माजी आमदार गोगटे साहेब आणि माजी जिल्हाध्यक्ष शिवसेना आमचे मित्र संजय आगरे, व्यासपीठावर बसलेले मागच्या बाजूला सर्व अधिकारी, ते पणनचे असतील, पणन मंडळचे असतील
आणि त्याच पद्धतीत बसलेले आमचे माननीय सर्व संचालक बाजार समितीचे आणि आपण सर्व या ठिकाणी जमलेले लोकप्रतिनिधी असतील, बाहेरून आलेले सभापती, संचालक, माजी संचालक, सभापती आणि हे या जिल्ह्यातील उत्पादित शेतकरी, शेती जे करतात ते सर्व शेतकरी, आपलं सर्वांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की तुम्ही इथे आलात आणि आपल्या कार्यक्रमाला शोभा वाढवलीत. मार्केट यार्ड भूमिपूजन सोहळ्याच्या या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी या मार्केटची स्वप्न ज्याने पाहिले ते आमचे कोकणचे नेते, विकासाचे महापुरुष, आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री, आताचे विद्यमान खासदार माननीय श्री नारायण राणेसाहेब. या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी मोलाचे सहकार्य लाभलं ते माननीय म्हणून श्री जयकुमार रावल साहेब. तसेच ज्यांच्या विशेष संकल्पनेतून व प्रयत्नातून जे मार्केट यार्ड साकारलं जातं ते म्हणजे या जिल्ह्याचे तरुण तडफदार व्यक्तिमत्व, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व मत्स्यबंदर विकास मंत्री माननीय श्री नितेश राणेसाहेब, खासदार राणेसाहेब व पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्या शिफारशीने सिंधुरत्न समृद्ध योजनेमधून या मार्केटला पहिला निधी मंजूर केला ते म्हणजे माननीय श्री दीपक केसरकर साहेब. आपले स्पष्ट वक्तव्य व निर्भय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे आमचे आमदार निलेश राणे साहेब व व्यासपीठावर उपस्थित सगळे असलेले, परत एकदा घेतो उपस्थित असलेले चे सगळं मनापासून एकदा स्वागत आणि धन्यवाद देतो. भूमिपूजनाचा हा शुभारंभ आपल्यासाठी केवळ एक प्रकल्पाची सुरुवात नाही तर एक विश्वासाचा, एकतेचा आणि प्रगतीचा क्षण आहे. या सगळ्या मार्केटची पार्श्वभूमी महाराष्ट्रामध्ये 2500 कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत, परंतु आपली एकमेव बाजार समिती ती म्हणजे सिंधुदुर्ग अशी होती की तिला मार्केट यार्ड नव्हते. 2000 साली स्थापना होऊन 25 वर्षे झाली. हा जिल्हा मार्केट यार्डच्या प्रतीक्षेत होता, परंतु आता या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी कोकणचे विधाते माननीय नारायण राणे साहेब यांनी जे स्वप्न बघितले होते ते आता पूर्ण होत आहे. मार्केट यार्डसाठी प्रयत्न माननीय खासदार नारायण राणे साहेब यांच्या दूरदृष्टीने आणि स्वप्नातून माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्न करून कोकणातले पहिले मार्केट यार्ड साकारत आहे. तसेच मार्केट यार्डच्या निर्मितीसाठी पणन मंत्रालय, सिंधुदुर्ग मंत्रालय, सिंधुदुर्ग बँक, पणन महामंडळ, पणन संचालय व सर्व अधिकारी यांचे विशेष सहकार्य व योगदान आपल्याला बाजार समितीला लाभलेलं आहे. सिंधुरत्न समृद्ध योजनेमधून मधून 5,66,00,000 लाखाचा प्रस्तावास 75% अनुदानावर निधी मंजूर करून देण्यात आला. त्यासाठी दीपक केसरकर साहेब यांचेही मोलाचे सहकार्य आहे. या मार्केट यार्डच्या निर्मितीसाठी मागील अनेक वर्षापासून सातत्यपूर्ण पाठपुरावा, नियोजन प्रशासकीय पातळीवर आणि शेतकरी हिताचा दृढ निश्वास आवश्यक होता. हा प्रकल्प केवळ कागदावर न ठेवता त्याचे अंमलबजावणीसाठी दिवसरात्र परिश्रम घेतले आहेत. हा प्रकल्प म्हणजे एका दीर्घ प्रतीक्षेचा आणि अथंग प्रयत्नांचा विजय आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. शेतकऱ्यांचा माल थेट बाजारात पोचवण्याचे व त्यांना योग्य दर मिळवून देण्याचे स्वप्न या मार्केट यार्डमुळे साकार होणार आहे. मार्केट यार्डमध्ये निर्माण होणाऱ्या सुविधा ज्या काय आहेत त्या 66 कोटी एकूण या प्लॅनमध्ये जे 66 कोटीच्या या मार्केट यार्डमध्ये फळ मार्केट, किराणा मार्केट, व्यापारी भवन, शेतकरी भवन, हमाल भवन, काजू गोडाऊन, शीतगृह, पाणी व्यवस्था, खुला बाजार, भुईकाटा या सुविधांसहित सुसज्ज असं मार्केट उभारलं जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ही केवळ बांधकामापुरती मर्यादित नाही तर हा एक शाश्वत विकासाचा मार्ग आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव, व्यापाऱ्यांना सुविधा आणि जिल्ह्याच्या कृषी
व्यवस्थेला बळकटी मिळवून देण्याचे हे स्वप्न आपण सर्वांनी एकत्रितपणे साकार करत आहोत. मार्केट यार्डचे फायदे आहेत ते असे, भविष्यात या मुख्य मार्केट यार्डमुळे शेतकऱ्यांच्या जीवनाचा आर्थिक समृद्धी 100% येईल. काजू, आंबा, मासे आणि निर्यात बाहेरील देशांमध्ये होऊन थेट बाजारपेठ उपलब्ध झाल्याने शेतकरी वर्गाला त्याचा फायदा होईल व त्यांना चांगला भाव मिळेल. माशाची साठवणूक करण्यासाठी शीतगृह असल्याने शेतकरी यांचा माल खराब होणार नाही. तसेच आंब्यासाठी गोदाम, पॅकिंग हाऊस, रायफरिंग चंबर, हॉट वॉटर ट्रीटमेंट, आंब्याची प्रतवारी व इतर सुविधा इथे निर्माण होणार आहेत. काजूसाठी गोडाऊन असून पणन मंडळ पुणे यांची शेतमाल तारण योजना राबवण्यात येईल, जेणेकरून योग्य दर मिळाल्यावर शेतकरी साठवणूक केलेला माल विकून त्यांना पुढच्या भविष्यात 2-3 महिन्यानंतर योग्य मोबदला घेतला मिळेल. रेल्वेची रोरो सेवा 30 ते 40 मीटरवर असल्याने भविष्यात निर्यातीसाठी होणारा वाहतूक खर्च कमी होऊन तसेच भविष्यात या मुख्य मार्केट यार्डचे उपबाजार प्रत्येक तालुक्यामधील होतील व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तसेच मार्केट यार्डमुळे या परिसरात रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊन या परिसराचा सुद्धा कायापालट होणार आहे. आपण बरं ठीक आहे, ओके. तरी आपण आजचा कार्यक्रम जो आहे तो आपले मान्यवर सगळे इथे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपल्याला बाजार समितीसाठी आपण बाजार समितीने जागा घेतली आहे. आता ह्या स्टेजवर आपण आहोत फर्स्ट टप्प्यामध्ये. अजून बरेच टप्पे 5 वर्षामध्ये पुरे करायचे आहेत. तरी माननीय आमचे नेते नारायण राणे साहेब आणि आपले पणन मंत्री जयकुमार रावळ साहेबांनी त्यांचे सहकारी आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी या आणि इथे व्यासपीठावर बसलेले सगळे आमचे तुमचे केसरकर साहेब असतील, आमचे माजी खासदार आणि सध्याचे विद्यमान आमदार असतील निलेश राणे यांनी यासाठी या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आपल्याकडून याला निधी चांगल्या प्रकारे उपलब्ध करून द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ह्या मार्केट यार्डचा यापुढे भविष्यात लावलेलं रोप हे वटवृक्षासारखं व्हावं आणि त्याचे सावळेला आपण सर्वजण शेतकरी बसावेत अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद. या ठिकाणी प्रास्ताविकेच्या स्वरूपामध्ये लेखाजोखा आणि भविष्यातील हे उपक्रम कशा पद्धतीने राबवले जातील याचा लेखाजोखा घेतला. आपल्या या शेतकऱ्याला जगात महत्त्वाचं स्थान मिळावं म्हणून विकासपुरुष सन्माननीय श्री नारायणरावजी राणेसाहेब खासदार तथा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून ही गोष्ट होते आहे. ही आपल्याला सगळ्यांनाच आनंदानं तेजाळून टाकणारी गोष्ट आहे. म्हणूनच या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करण्यासाठी मी माननीय आपल्या सगळ्यांच्या कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणराव राणेसाहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपल्या सर्व मान्यवरांना सोबत घेऊन या कार्यक्रमाचा आशावाद आणि ही सकारात्मक सुरुवात दीपप्रज्वलनाने करावे. अर्थातच हे दीपप्रज्वलन होतं आहे. दीपप्रज्वलनासाठी या ठिकाणी आपण टाळ्यांचा गजर करणार आहोत. दीपप्रज्वलन होता होता ही नवी सुरुवात आहे, उत्कर्षाची नवी पहाट आहे आणि सिंधुदुर्गवासियांसाठी हा एक ऐतिहासिक सुवर्णक्षण माननीय विकास पुरुष आपल्या कोकणचे भाग्यविधाते नारायणरावजी राणेसाहेब यांच्या प्रयत्नातून साकारतो आहे. आणि ही विकासाची पाऊलवाट आज विकासाचा हमरस्ता होतो आहे. ही आम्हाला आनंदानं तेजाळणारी गोष्ट आहे. आणि याच निमित्तानं माननीय आपल्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब हे दीपप्रज्वलन करत आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे आणि या कार्यक्रमाची सकारात्मक आणि आशावादी सुरुवात होती आहे. मी तदनंतर मंत्री महोदय माननीय जयकुमार रावल साहेबांना देखील विनंती करणार आहे आपण दीपप्रज्वलन करावं. नितेशजी राणेसाहेब, निलेशजी राणेसाहेब, दीपकजी केसरकर सर्वच मान्यवरांना विनंती आहे की एक एक दीप आहे हा प्रगतीचा आपण लावूया. आणि या जसं मगाशी तुळशीदास रावराणे साहेबांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी जो निधी आणि जे उपक्रम सांगितले त्यासाठी ही इमारत काही दिवसातच या ठिकाणी
आपल्याला उभी राहिलेली दिसेल आणि कोकणच्या शेतकऱ्यांसाठी ही नवीन गोष्ट होईल. मी नंतर विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, यांना आपण पुष्प अर्पण करावं. सर्व मान्यवरांनी मी नारायणराव राणेसाहेबांना विनंती करतो, ज्यांनी इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर अधिराज्य केलं आणि आपल्या सगळ्यांचा विश्वास प्राप्त करून रयतेचे खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राजे झाले, ते छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये असीम स्थान ठेवून आहेत. आणि त्यांना प्रेरणा मानून, त्यांना वंदन करून, त्यांच्या प्रतिमेला वंदन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतो आहोत. मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी बसा, स्थानबद्ध व्हा. यानंतर सामूहिक स्वागत होईल. अर्थात कोकणच्या या संस्कृतीप्रमाणे आंबा, सुपारी आणि खोपळी याच्या हाराचं स्वागत न करता आम्ही अनोखं स्वागत केलेलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की सामूहिक पद्धतीने हे स्वागत आहे, या स्वागताचा स्वीकार करावा आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं हे स्वागत केलं जात आहे. संचालक मंडळ आणि सभापती, सर्व संचालक मंडळ, बाजार समितीचे सर्व सभापती, संचालक यांच्या वतीनं कोकणचं हे रत्नागिरी, देवगड, कणकवली कट्टा, मालवण, राजापूर आणि आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर, हे ऊर भरून यासाठी येतं कारण या समृद्ध फळांच्या राज्यामध्ये आम्ही राहतो. हे सामूहिक स्वागत होत आहे. कुणीही स्टेजवर जास्त गर्दी करू नका. अनोख्या पद्धतीने हे सर्व मान्यवरांचं स्वागत होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर देऊया. कोकणचा राजा हापूस आंबा आणि आपली ही कोकणची सुपारी, ज्याला आपण खोपळी म्हणतो, अशा पद्धतीची माळ या ठिकाणी आपण त्यांच्या गळ्यात स्वागताची घातली आहे. स्वागताची सज्ज आम्ही वाट तुमची पाहतो, अशी ही कोकणची संस्कृती, आदरातिथ्याची संस्कृती. मी सर्व मान्यवरांना यानंतर स्वागताचा स्वीकार करण्यासाठी पुनश्च एकदा विनम्र निवेदन करणार आहे. आपण कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा. हा सामूहिक स्वागताचा स्वीकार झाल्यानंतर आपले आजचे मुकुटमणी, ज्यांच्या शुभहस्ते कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणराव राणेसाहेबांचं प्रथमतः स्वागत करण्याची मनीषजी दळवी यांना विनंती करतो. आपण या ठिकाणी माननीय नारायणराव राणेसाहेब, ज्यांच्या संकल्पनेतून विकासाचे कित्येक प्रकल्प उभे राहिले, त्याच्यातलाच हा एक प्रकल्प, त्यांचं स्वागत केलं जात आहे. मनीषजी दळवी आणि तुळशीदास रावराणे यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते या ठिकाणी माननीय नारायणराव राणेसाहेबांचा यथोचित सन्मान करावा. त्यानंतर माननीय नामदार जयकुमार रावल साहेब, पणन शिष्टाचार मंत्री, महाराष्ट्र राज्य, हे आज आवर्जून उपस्थित राहिले आहेत. मी विनंती करतो तुळशीदास रावराणे साहेबांना आपण देखील या ठिकाणी टाळ्यांचा गजर करूया. माननीय नामदार जयकुमार रावल साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तदनंतर स्वागत होईल माननीय नितेशजी राणे साहेब, मत्स्य व्यवसाय, बंदरे विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आहेत. पालक या नात्याने उपस्थित राहिले आहेत. नितेशजी साहेब, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर मी दीपकजी केसरकर यांचं स्वागत करण्याची विनंती करेन तुळशीदास रावराणे साहेबांना. तदनंतर आमदार निलेशजी राणे, तुळशीदास रावराणे साहेब आणि मनीषजी दळवी या ठिकाणी स्वागत करत आहेत. आपले पालकमंत्री, लाडके पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर विकासजी रसाळ, पणन संचालक, त्यानंतर मनीषजी दळवी यांचा देखील, सर्व मान्यवरांचा आपण यथोचित सन्मान करावा. दीपकभाई केसरकर यांचा सन्मान होतो आहे, स्वागत होत आहे. आपण बुके म्हणजेच पुष्पगुच्छ आणि ही छान सन्मानचिन्ह देऊन, कोकणच्या संस्कृतीचं पान देऊन आपण स्वागत करतो आहोत. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. ही सर्व मान्यवर मंडळी आपल्यासाठी महनीय आहेत. निलेशजी राणे साहेबांचा या ठिकाणी तुळशीदास सर आपल्या शुभहस्ते सन्मान करत आहेत. हार्दिक हार्दिक स्वागत निलेश साहेब. या वाघेरीच्या भूमीमध्ये सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. तदनंतर माननीय दीपकजी केसरकर यांचं स्वागत झालेलं आहे. माननीय कलेक्टर श्री अनिलजी पाटील यांचं देखील स्वागत होईल. तदनंतर प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष भाजपा, यांचं देखील स्वागत होईल. एकामागोमाग एक मी नामोल्लेख करतो आहोत या सर्व मान्यवरांचं आणि महनीय व्यक्तिमत्वांचं स्वागत मनीषजी दळवी, तुळशीदास राणे यांनी स्वागत करावं अशी विनंती करतो.
अनिलजी पाटील यांचं स्वागत झाल्यानंतर प्रभाकरजी सावंत तसंच मान्यवर व्यासपीठांचं या ठिकाणी स्वागत मनीषजी दळवी आणि तुळशीदास रावराणे साहेब करतायत. प्रथम रांगेतील हे मान्यवर मंडळी आमच्यासाठीच नेहमीच महनीय आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत आणि या स्वागतासाठी आम्हाला उद्युक्त केलं. त्याबद्दल या आमच्या तमाम सगळ्यांकडून, आयोजन मंडळाकडून आणि आमच्या शेतकरी बांधवांकडून हा स्वागताचा सोहळा अभिजी नाईक यांचं स्वागत होत आहे. दुसऱ्या रांगेमध्ये बसलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी विनंती करतो. स्वागताचा हा औपचारिक सोहळा नाही आहे, तर आमच्या कोकणच्या लालभूमीचं हे स्वागताची परंपरा. आम्ही आलेल्या घरच्या पाहुण्यांचं स्वागत करतोच. मी अजितदादा गोगटे साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. शाल पुष्पगुच्छ सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. संजयजी आंग्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. संजयजी आंग्रे साहेब, तुमचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर अर्थातच दुसऱ्या आणि तिसऱ्या रांगेच्या मान्यवरांचं स्वागत आहे ते होईल. आपण कार्यक्रमामध्ये पुढे सरकूया. त्यानंतर मी यानंतर प्रास्ताविक झालेला आहे. प्रास्ताविकेनंतर या ठिकाणी सन्माननीय विनायकजी कोकरे साहेब उपस्थित आहेत. सर्व व्यवस्थापक पणन मंडळ पुणे, त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे की आपण आपलं थोडक्यात मनोगत शुभेच्छापर या ठिकाणी सादर करावं. धन्यवाद. सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भूमिपूजन समारंभास उपस्थित असलेले माननीय खासदार श्री नारायणरावजी राणे साहेब, राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय श्री जयकुमार रावल साहेब, माननीय पालकमंत्री नामदार श्री निलेशजी राणे साहेब, माननीय आमदार श्रीयुत दीपक केसरकर साहेब, माननीय आमदार श्रीयुत निलेशजी राणे साहेब, त्याचबरोबर ती बाजार समितीचे सभापती रावराणे साहेब आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ सदस्य, या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व मान्यवर, व्यासपीठावरील मान्यवर आणि माझे सर्व सहकारी, त्याचबरोबर ती समोर उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव. आज या बाजार समितीचे भूमिपूजन झाले आहे आणि हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कोकणातील किंवा सिंधुदुर्गातील कृषी मालासाठी एक नियंत्रण करणारी सक्षम एक व्यवस्था निर्माण होणे गरजेचे होते. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये देखील ज्या तालुक्यांमध्ये बाजार समिती नाही अशा तालुक्यांमध्ये जिथं आवश्यकता आहे तिथे देखील बाजार समित्या स्थापन करण्यासंबंधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्यानंतर माननीय पणन मंत्री महोदयांनी देखील त्याबाबत सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानुसार पणन विभाग कार्य करत आहेत आणि शेतकऱ्यांना या बाजार समितीचा भविष्यामध्ये निश्चित फायदा होईल याचा मला विश्वास आहे. राज्यामध्ये एकूण 305 बाजार समित्या आणि 623 उपबाजार आहेत. बाजार समित्यांचं जर मोठ्या बाजार समित्या देखील राज्यामध्ये आहे. बाजार समित्यांना स्पर्धा भविष्य काळामध्ये या पर्यायी बाजार व्यवस्थेच्या आहेत, जसं की खाजगी बाजार पण आपण काही चालू झालेले आहेत आणि थेट पणन परवानाधारक जे शेतकऱ्याच्या बांधावर किंवा बाजार समिती आवाराच्या बाहेर खरेदी करतात, याचं देखील आपल्यासमोर एक मोठं आव्हान उभं राहणार आहे. या बाजार समितीने जागा खरेदी करून त्या जागेवर सुविधा निर्माण करणार आहे. त्यामध्ये विस्तृत विवेचन यापुढे मान्यवर करतीलच आणि माननीय पणन मंत्री महोदय तसा व त्याचबरोबर माननीय पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा बाजार समितीचं एक चांगला प्लॅन करण्यात येणार आहे आणि त्याचं भविष्यामध्ये एक चांगलं वास्तू आणि सुविधा उपलब्ध होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माशाचं उत्पादन पाहता सिंधुदुर्ग बाजार समितीने देखील उपबाजार करण्याबाबत माशांसंबंधी विचार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने वाशी येथे आपण वाशी इथल्या सेंटर हो सर निश्चितच माशाबाबत साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे बाजार समित्यांनी त्याबाबत बाजार समितीमध्ये त्याबाबत रेग्युलेशन करावं. सर ह्याच्यामध्ये मला सांगायला आनंद होतो
की मागच्या वर्षी 2024-25मध्ये काजू उत्पादकांना आपण अनुदानाची स्कीम जाहीर केली होती आणि आत्ता मार्च एंड झाल्यानंतर 2 तारखेला आपल्याला ती रक्कम प्राप्त झाली आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4 तारखेपासून त्या रकमा जमा व्हायला सुरुवात झाली. सर, ह्याच्यामध्ये एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही 10 शेतकरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बोलवलेत. आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांना एक ह्याचं जे मंजुरीचं पत्र आहे ते आपण द्यायचं आहे. मी आपल्याला विनंती करतो आणि आपण त्या प्रमाणपत्राचं आपण पत्र तयार केलेले आहेत ते सर्वांना बोलवा लाईनमध्ये. आणि सर भविष्यामध्ये ह्या बाजार समितीच्या कामकाजास मी पणन मंडळाच्या वतीने पण आणि सर्वांच्या पणन विभागाच्या वतीने फार अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद आदरणीय विनायक कोकरे साहेब. या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ही भूमिकासुद्धा स्पष्ट केलीत. भविष्यामध्ये नक्कीच ही नवीन नांदी होईल याबाबत कोणतीही शंका नाही. अर्थात ज्याच्यासाठी आपण या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेलो आहोत ती प्रस्तावित इमारत नेमकी कशी आहे याचं एक PPT सादरीकरण आहे ते सर आपल्या सगळ्या मान्यवरांसमोर सादर केलं जातं. मी विनंती करतो या ठिकाणी या प्रस्तावित इमारतीचं PPT अर्थातच सादरीकरण आहे ते आपल्या सर्व मान्यवरांसमवेत आणि आपल्या सर्व शेतकरी बंधूंसमोर सादर केलं जावं. सादर होत आहे PPT. कृषी उत्पन्न बाजार समिती मुक्काम पोस्ट ग्रामपंचायत खुर्द वाघेरी ग्रामपंचायत समिती तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या प्रस्तावित प्रकल्पाचे हे सादरीकरण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे सुसज्ज प्रवेशद्वार संरक्षक भिंत आणि भोवतालचा सुंदर परिसर ही आहे मुख्य इमारत बाजार समिती कार्यालय सभागृह आणि इथे असणारी ही विविध दुकान इमारत सी मध्ये असणारा आंबा बाजार आणि शीतगृहे इतर फळ बाजार आणि शीतगृहांसाठी इमारत D सज्ज असेल. इमारत E मध्ये किराणा बाजार आणि शीतगृहांची दुकानं असतील. इमारत F मध्ये इतर बाजार शीतगृहे आपणास उभी असलेली दिसतील. या इमारतीमध्ये इतर सेवा देण्यासाठी हमाल भवन वैद्यकीय सेवा मनुष्य आणि इतर प्राण्यांसाठी सुविधा केलेली आहे. इमारत H मधील हे भव्य काजू गोदाम. इमारत I या ठिकाणी बाजार भावाच्या लिलावासाठीच्या जागा असतील. इमारत J मध्ये मासे बाजार आणि शीतगृहे असतील. इमारत K मध्ये व्यापारी बांधवांसाठी भवन असेल. इमारत L या ठिकाणी सुद्धा बाजार भावाच्या लिलावासाठी जागा उपलब्ध असेल. इमारत M आणि इमारत N या ठिकाणी सुद्धा लिलावाच्या जागा उपलब्ध असतील. इमारत O मध्ये प्रसाधनगृह असेल. इमारत P मध्ये शेतकरी बांधवांसाठी सुसज्ज भवन बांधण्यात येईल. ही जागा वाहनतळ बांबू खैर जनावरे बाजार या वापरासाठी खुली असेल. मनाचा थकवा दूर करणारे हे मैदान आणि मनमोहक बगीचा. तर अशा या भव्य कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग मार्केट यार्डचा भूमिपूजन सोहळा माननीय खासदार नारायणराव राणे साहेब आणि महाराष्ट्राचे पणन मंत्री माननीय श्री जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. याचा आम्हाला सार्थ कोणतीही शंका नाही. धन्यवाद. प्रस्तुत आहे हा भव्य प्रकल्प जिल्ह्याच्या आर्थिक विकासामध्ये मानाचा मान. राणे साहेबांचा हा संकल्प आहे. या संकल्पासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. असे कित्येक प्रकल्प राणे साहेबांच्या संकल्पनेतून उभे राहिले आणि आम्ही कोकणवासीय खऱ्या अर्थाने या विकासाच्या नांदीमध्ये राणे साहेबांच्या माध्यमातून आलो. या प्रकल्पाला भरभरून शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. पण तत्पूर्वी काजू अनुदान प्राप्त शेतकऱ्यांच्या 5 शेतकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी विनंती करतो सतीश वराडे साहेबांना ही यादीची उद्घोषणा आपल्या सगळ्यांसमोर त्यांनी करावी. धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादन प्राप्त शेतकऱ्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण त्यांचं मंजूर अनुदान पत्र या ठिकाणी देणार आहे. त्यासाठी मी माननीय मंत्री पणन यांना विनंती करतो, त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर सर्वांना विनंती करतो की त्यांनी सदर मंजूर अनुदान पत्र हे त्यांना द्यावे. प्रथम नाव श्री गोपाळ करमळकर हे आहेत पाडलोस तालुका मडुरा तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग सावंतवाडी तालुक्यातून आलेले आहेत. त्यांना सुद्धा हे अनुदान आपण त्यात देतोय. त्यानंतर श्री संदीप तेंडोलकर
श्री सदानंद सर्वेकर, मुक्काम पोस्ट आंदोले, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यानंतर श्री विलास ठाकूर, तंडोली, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यानंतर श्री राकेश धरणे, मुक्काम पोस्ट साटेली, तालुका दोंडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यानंतर श्री आनंद ठाकूर, हडकूर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यानंतर विष्णू सावंत, राणापाल मंडुरा, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यानंतर श्री सुनील मुननकर यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यानंतर श्री अशोक गोठेसकर, तंडवली, तालुका कुडाळ यांचे देखील प्रतिनिधी उपस्थित आहेत. झाले. संपले. धन्यवाद सर्व मान्यवरांचे. धन्यवाद. वाघेरी गावाच्या वतीनं या ठिकाणी छोटासा सन्मान. वाघेरी गावच्या सरपंच आणि सर्व सदस्यांना विनंती आहे की लवकरात लवकर आपण आपल्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा स्वागताचा सोहळा करायचा आहे. हॅलो. या ठिकाणी वाघेरी गावाच्या वतीनं सरपंच आणि सर्व सदस्य मंडळी यांच्या वतीनं हे स्वागत केले जात आहे. अर्थात मी विनंती करतो की वेळेचं भान ठेवूया. लगेचच सर्वांना विनंती आहे की तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवरांचं अर्थात नारायणराव राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब, तसंच जयकुमार रावल साहेब या सर्व मान्यवरांचा, दीपकभाई केसरकर सर्वांचंच या ठिकाणी स्वागत केलं जात आहे ग्रामस्थांच्या वतीनं. आणि अर्थातच प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सरपंच आणि सर्व वाघेरी मठखुर्द ग्रामस्थ, गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या महिला भगिनी हे स्वागत करत आहेत. अर्थात आमच्या गावामध्ये तुम्ही आलात, या लाल भूमीमध्ये येऊन आमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण सेवा देत आहात, याबद्दल या हृदयपूर्वक आभार व्यक्त करत या स्वागताचा सोहळा मी विनंती करतो. यानंतर लगेचच सर्वांनी स्वागत स्वीकार केलेला आहे मान्यवरांनी. आपण कृपया लवकरच स्टेजवर गर्दी करू नये, कृपया खाली जावेत विनंती करतो. कार्यक्रमाच्या पुढच्या शुभेच्छांच्या मनोगताकडे आपण वळूया. अर्थातच पहिलं शुभेच्छांचं पुष्प गुंफण्यासाठी मी जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील सरांना या ठिकाणी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो की या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा द्याव्यात. सादर होते मनोगत जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील साहेब. कृषी उत्पन्न बाजार समिती वाघेरी नांदगावच्या या भूमिपूजन समारंभाप्रसंगी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नारायणराव राणेसाहेब, पणन मंत्री जयकुमारजी रावळ, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमदार केसरकर साहेब, आमदार निलेशजी राणेसाहेब आणि माझे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, या जिल्ह्यामध्ये कृषीप्रधान जिल्हा असूनसुद्धा आणि आपल्याकडे इतका आंबा काजूचं उत्पन्न होत असून आपण ते मार्केटिंग म्हणजे कमर्शियल क्रॉप असूनसुद्धा आपल्याकडे हा एक त्रुटी आपल्याकडे राहिली होती. त्याचा पाठपुरावा वेगवेगळ्या स्तरावरती होत होता, परंतु काही दुर्दैवाने तो आतापर्यंतच काम पूर्ण झालं नाही. पण आता या राणेसाहेबांच्या माध्यमातून, नितेश राणेसाहेबांच्या माध्यमातून आणि सिंधुरत्न या योजनेच्या माध्यमातून, त्याबरोबर जिल्हा बँकेचा सहकार्याने आपण आता हा एक उपक्रम सुरू करतो आहोत. त्याचा खरंच आनंद आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा नक्की फायदा होईल. फक्त हे कृषी उत्पन्न समिती जी आहे, भारतात शेतकऱ्यांना नाडलं जातं म्हणून तर इथल्या व्यापाऱ्यांनी आणि कृषी उत्पन्न समितीने जर निर्णय घेतला की आपण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करायची आहे आणि अशा काम केलं तर मला वाटतं की हा उपक्रम खूप चांगला चालेल आणि या जिल्ह्याचा GDP किंवा ज्या जिल्ह्याचं पर कॅपिटल इन्कम जो आपल्या वाढवायला नक्की मदत होईल. यासाठी मी या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय
धन्यवाद आदरणीय अनिलजी पाटील. जिल्हाधिकारी या नात्याने तुम्ही शुभेच्छा दिलात आणि आपली या कार्यक्रमाला उपस्थिती लावलात त्याबद्दल हार्दिक हार्दिक आभार. यानंतर मी श्री मनीष दळवी अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा बँक यांना आमंत्रित करतो आहोत. मी याचा नामोल्लेख आणि याचा उल्लेख जरूर करेन की आपणाला ही जागा खरेदी करण्यासाठी 2.25 कोटी रुपये खऱ्या अर्थाने जिल्हा बँकेने आपणाला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ही पहिली घटना आहे अशा अर्थाची. त्यामुळे मनीषजी दळवी या ठिकाणी आनंदानं या आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करत आहेत. मनीषजी दळवी जिल्हा बँक अध्यक्ष. सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वतःच्या मालकीच्या इतिहासातल्या पहिल्या अशा बाजार आवाराच्या भूमिपूजन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार, आमचे सगळ्यांचे प्रेरणास्थान आदरणीय नारायणराव राणेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे पणन मंत्री आदरणीय रावलसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब, सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर, आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आदरणीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब आणि उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, आदरणीय अभितजी नाईक, आदरणीय संजयजी आंग्रे, माजी आमदार अजितराव गोगटे साहेब आणि बाजार समितीचे सभापती या ठिकाणी उपस्थित असणारे रावराणे साहेब आणि सर्वच संचालक मंडळ, सर्व अधिकारी, पणन मंडळाचे अधिकारी, सहकार खात्याचे अधिकारी, सर्व उपस्थित असणारे व्यापारी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व शेतकरी आणि वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे प्रतिनिधी आणि पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे सिंधुदुर्गाच्या इतिहासातली एक सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखी एक महत्त्वाची घटना आज घडते. आदरणीय राणेसाहेबांचा वाढदिवस कालच या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा झाला. खरं तर कालच्याच दिवशी याचं भूमिपूजन करायचं होतं, परंतु याच वाढदिवसाच्या औचित्याने आज आम्ही हे भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि आज हे सांगताना आनंद होतो आहे की आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी सातत्याने वेगवेगळ्या उपाययोजना करा, त्यांचं स्वतःचं उत्पन्न वाढलं पाहिजे, त्यांच्या उत्पादित मालाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, यासाठी शासन असेल, वेगवेगळ्या सहकारी संस्था असतील किंवा बाजार समिती असेल, जिल्हा बँक असेल, या सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे अशा प्रकारच्या नेहमीच मार्गदर्शन करत राहील. आणि जिल्हा बँक म्हणून आम्ही या दृष्टिकोनातनं सातत्याने या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करतो आहोत. खरं तर बाजार समितीचा आवार स्वतःचा उभं करणं याच्यासाठी मागची 25, 30, 35 वर्ष सातत्याने प्रयत्न करूनसुद्धा आज बाजार समितीची अवस्था जवळपास मागच्या 2-3 वर्षामध्ये अशी आलेली होती की या बाजार समितीच्या स्वतःच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्याचे पैसेसुद्धा बाजार समितीच्या खात्यामध्ये नाहीत. 8-8 महिने या कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही असं ठरवलं की याला कुठेतरी आपल्याला उभारी दिली पाहिजे. पालकमंत्री महोदयांनी सातत्याने याचा पाठपुरावा केला आणि त्यांनी म्हटलं की आपल्याला काहीतरी जबाबदारी घ्यावी लागेल आणि आपल्याला हा बाजार आवार उभा करायचा आहे. आणि मग त्याच्यातनं शासनाकडनं जमीन मिळेल का याच्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु महाराष्ट्रामध्ये शासनाची जमीन बाजार समितीच्या आवारासाठी देण्याची कुठली प्रोव्हिजन नव्हती आणि त्याच्यामुळे तेही काही शक्य होत नव्हतं. पण स्वतःचे पैसे आणायचे कुठून हा एक मोठा यक्षप्रश्न आमच्या सगळ्यांसमोर होता. आणि शेवटी जिल्हा बँक म्हणून आम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला की एकदा कुठेतरी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कारण शेवटी जिल्हा बँक ही सुद्धा शेतकऱ्याची बँक आहे आणि बाजार समिती ही सुद्धा शेतकऱ्याची आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थाने पाठबळ द्यायचं असेल तर कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे आणि ती जबाबदारी जिल्हा बँक म्हणून आम्ही स्वीकारली आणि त्याच्यातनं 2.25 कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी बाजार समितीसाठी लागणारी हे जी जमीन आहे ही खरेदीसाठी कर्ज तात्काळ मंजूर केलं. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या आणि सहकाराच्या इतिहासामधली पहिली घटना आहे की ज्या ठिकाणी बाजार समितीचा आवार खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने स्वतःचं रिस्क घेऊन कर्ज दिलं. परंतु आम्ही तो निर्णय घेतला आणि तो घेतल्यानंतरच्या काळामध्ये
आम्हाला या ठिकाणी आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांचा पुढाकार होता, त्यांनी शब्द टाकला आणि दीपकभाई केसरकर यांचं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आभार मला मानावेसे वाटतात की त्यांनी सिंधुरत्न योजनेतनं जवळपास 4.25 कोटी रुपये अनुदानाची योजना मंजूर केली आणि एवढा निधी मंजूर केल्यामुळे आज आपण तात्काळ याचं भूमिपूजन करू शकलो आणि ज्या माध्यमातून आत्ता जे आपण बघितलं असा सुसज्ज आवार या ठिकाणी पुढच्या 1 वर्षभरामध्ये उभा राहील. या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आपला माल विक्रीचं एक महत्त्वाचं केंद्र उपलब्ध होईल. खरं म्हणजे या ठिकाणी रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, या ठिकाणी देवगड निपाणीसारखा महत्त्वाचा एक रोड या ठिकाणी बनतो आहे आणि या माध्यमातून बेळगाव कोल्हापूर या भागातले व्यापारीसुद्धा आपल्याकडे येतील. रेल्वेच्या माध्यमातून मुंबई आणि बाकीच्या शहरांकडे जाणारा जो माल आहे तो पाठवण्याची व्यवस्था या भागातून केली जाईल आणि म्हणून ह्या जागेची निवड करण्यात आली. आणि म्हणून आम्ही हे सगळं करत असताना या पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जसं की आता आम्ही कुडाळमध्ये पणन मंडळाची आदरणीय पणनमंत्री साहेब या ठिकाणी स्वतः आहेत, त्यांच्याकडे एक माझी विनंती राहील की या ठिकाणी कुडाळ येथे पणन मंडळाची एक स्वतःची जागा आहे. ही जागा आपण भाडेतत्वावर बाजार समितीला द्यावी की जेणेकरून कुडाळ आणि मालवण या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी तिथे एक उपबाजार आम्हाला करता येईल. आणि त्याच्याचबरोबर आत्ता जी एक सूचना आली होती की या ठिकाणी या जिल्ह्यातल्या सगळ्या मत्स्य विक्रेत्यांसाठी किंवा त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला एक केंद्र उभारायचं आहे. खरं म्हणजे मत्स्य खात्याचे मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री महोदयांचा पहिला प्रस्ताव होता की आपल्याला या जिल्ह्यातल्या मासे विक्रीसाठी एक घाऊक विक्री केंद्र आणि त्याच्यासाठी एक्सपोर्ट करण्यासाठी एक केंद्र विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करता येईल आणि त्याच्यासाठी सुद्धा बाजार समितीने पुढाकार घेतला आहे. जिल्हाधिकारी महोदय इथे स्वतः आहेत. आम्ही त्यांच्याकडे एक प्रस्तावसुद्धा दिला आहे की बांदा येथे 5 एकर जागा या ठिकाणी शासनाची जी आहे ती उपबाजारासाठी द्यावी आणि ती भाडेतत्वावर द्यावी की जेणेकरून या ठिकाणी मत्स्य विभाग असेल, पणन विभाग असेल आणि सहकार विभाग असेल या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक मोठं एक्सपोर्ट केंद्र त्या ठिकाणी तयार करावं लागेल आणि करू की जेणेकरून गोव्यामध्ये जे आज घाऊक व्यापारी केंद्र आहे ते केंद्र त्या ठिकाणी बांद्यात सुरू होईल आणि तिथे कोल्हापूर, बेळगाव, गोवा या सगळ्या भागातले जे व्यापारी आहेत ते तिथे येऊन माशांची खरेदी करून जातील आणि तिथूनच आपलं मोपा विमानतळ असेल किंवा रेल्वेचे कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणाहून सुद्धा जो उच्च दर्जाचा मासा आहे तो एक्सपोर्ट करण्यासाठीचं केंद्र आणि त्याच्या सुविधासुद्धा बाजार समितीच्या माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि हा संकल्प घेऊन खऱ्या अर्थाने हे भूमिपूजन झालं आहे आणि मला खात्री आहे की जे जे संकल्प हातात घेतले आहेत ते संकल्प आम्ही वेळेपूर्वी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आणि खास आज या ठिकाणी रावल साहेबांना निमंत्रित करण्यामागचं सुद्धा एक स्वार्थ आहे की या ठिकाणी हा आवार उभा करत असताना इमारती उभा करणं, भौतिक सुविधा उभा करणं या सगळ्यासाठी खऱ्या अर्थाने आपले आशीर्वाद आणि सहकार्य साहेब आम्हाला लागणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आपल्या आशीर्वादातनं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर उभ्या करू आणि आदरणीय राणेसाहेबांच्या स्वप्नातलं सिंधुदुर्ग उभं करण्यासाठी याच्यातला हा प्रकल्प एक खारीचा वाटा नक्की उचलेल याची मला खात्री आहे. माझे लांबलेले 2 शब्द येथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. माननीय मनीषजी दळवी. राणेसाहेबांच्या स्वप्नाला सिंधुदुर्ग आणि कोकण हे उभं करण्यासाठी हा खारीचा वाटा आहे. कारण राणेसाहेबांनी 90च्या दशकापासूनच आपल्या कामाचा झंझावात सुरू केला आणि दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्याचं हे सुंदर स्वरूप आपणाला दिसतं आहे. सानपाड्यामध्ये किंवा वाशीमध्ये भव्य APMC मार्केट आपण बघायचो, पण आता आपल्या सिंधुदुर्गामध्ये सुद्धा ही होणार आहे आणि याच्यासाठी राणेसाहेबांचं हे पर्व सुरू झालेलं आहे. राणेसाहेबांचं पर्व 90 दशकापासूनच सुरू झालेलं आहे, पण खऱ्या अर्थाने या व्यासपीठावर राणे पर्व आपणाला दिसतं आहे. या राणे पर्वाचे विद्यमान आमदार माननीय निलेशजी राणेसाहेब यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे. अभ्यासपूर्ण मांडणीसाठी ते प्रचलित आहेत, त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात. माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायण राणेसाहेब, पणन व राज्य शिष्टाचार मंत्री महाराष्ट्र राज्य श्री जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे, सन्मान्य आमदार दीपकजी केसरकर, जिल्हाधिकारी श्री अनिलजी पाटील,
जिल्हा बँक अध्यक्ष सन्मान्य मनीषजी दळवी, जिल्हाध्यक्ष भाजप श्री प्रभाकर सावंतजी, शिवसेना उपनेते सन्मान्य संजयजी आंग्रे, सन्मान्य माजी आमदार अजितजी गोगटे, सभापती कृषी बाजार उत्पन्न बाजार समिती तुळशीदास रावराणेजी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती याचा कार्यक्रम इथे आज आयोजित करण्यात आला आहे. अतिशय उत्तम उपक्रम बाजार समितीने इथे आयोजित केला. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सन्मान्य जयकुमार रावळ साहेबांचं अभिनंदन केलं, त्यांचे आभार मानले. सन्मान्य नितेशजी राणे यांचे आभार मानले, सन्मान्य राणे साहेबांचे आभार मानले, सन्मान्य केसरकर साहेबांचे आभार मानले. कारण का त्यांना या विषयाचं महत्त्व कळलं. या 12 एकरमध्ये मला वाटतं वाशी सोडली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा ह्या पट्ट्यामध्ये होणारी ही एकमेव APMC राहणार आहे. आणि या APMCचा प्लॅन बघून जे काय आम्हाला TV वर दाखवण्यात आलं आणि ह्या बाजार समितीच्या ह्या वास्तूची जी ठेवण आहे, इथे रेल्वे स्टेशन जवळ आहे, मी ऐकलं इथे बाजूला जो काय रस्ता जातोय तो देवगड निपाणी रस्ता चालला आहे, महामार्ग आपला जवळ आहे. तर अशी अतिशय चांगल्या जागेची आपण इकडे सिलेक्शन केली, त्याबद्दलही मी तुमचे आभार मानतो. सन्मान्य तुलसीदास रावराणेजी, आपण ह्या वास्तूसाठी खूप मेहनत केली, खूप धडपड केली, पण आता काम आपलं अजून जे काय वाढणार आहे ते आत्तापासून वाढणार आहे. आपण हे सगळं मंजूर करून आणलं, रावल साहेबांनी आणलं, नितेश राणेंनी आणलं, सगळ्या नेत्या मंडळींनी आणलं. पण ह्या 12 एकरचा हा जो परिसर आपण जो इथे निर्माण करणार आहे, जो उभा करणार आहे, ते चालवायचं कसं, ते कुठल्या दर्जाचं चाललं पाहिजे, ते आता आपल्या हातात आहे. कारण का आपण APMC म्हटलं तर ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी म्हणतात त्याला. ह्या कमिटीच्या माध्यमातून ही बाजार समिती चालणार आहे. आता ही कमिटी इथे काय करते, कुठल्या दर्जाचं काम करते, आता आपण सगळी मागणी इकडे केली. साहेब, प्लॅन आपण दाखवला, आपण कदाचित पालकमंत्र्यांना दाखवलं असेल. एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आपण हे सगळं इथे उभारणार आहोत. माझी विनंती आहे पालकमंत्री साहेब, ह्या APMC मध्ये हे उभं करत असताना इकडे एक पण AC रूम करू नका. इकडे आराम करता येईल अशी एकही रूम करू नका. कॉन्फरन्स असू दे, AC कॅबिनमध्ये असू दे, पण ते कॅबिन सगळे उघडे दिसले पाहिजे अशी APMC आपल्याला इथे सुरू करायची. कारण का हे शेतकऱ्यांसाठी APMC आपण उभी करतोय. आपण एवढी मोठी वास्तू इथे उभी करत असताना जे वाशीला घडलं ते परत आपल्या जिल्ह्यामध्ये घडता कामा नये. आज वाशीमध्ये रावल साहेबांना माहिती असेल, वाशीमध्ये APMC कमिटीच नाही अस्तित्वात. ते किती महिन्यांपासून नाही आहे, किती वर्षांपासून नाही आहे, त्याची कारणं काही आहेत, त्याच्यामध्ये मी आज जाणार नाही. पण आपण इकडे APMC इथे उभी करत असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. कारण का आपण राणे साहेबांची वास्तू म्हणतोय, राणे साहेबांची संकल्पना म्हणतोय, तर त्या दर्जाची वास्तू इथे उभी राहिली पाहिजे. तुलसीदास राणे साहेब, इकडे आपण कामगार आणि इकडे आपण रोजगार देणार याचा उल्लेख केला. पण साहेब, आपण त्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे. जेव्हा कामगार उलाढाल इथे सुरू होईल, माथाडी कामगाराच्या नावावर इकडे संघटना उभारतील, इकडे संघटनेचं काम सुरू होईल, तर इकडे काही नेते असे तयार व्हायला नको जे आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतील. असे नेते तयार होता कामा नाही. कारण का आपण माथाडीची जेव्हा इकडे व्यवस्था उभी करू, कामगार व्यवस्था उभी करू, कारण का हे सगळे जे काय लँडिंग स्टेशन मला समोर दिसले, दळवी साहेब, आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून या वास्तूला लोन दिलं आहे. खरं तर तुमचं मनापासून अभिनंदन. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपण एक उदाहरण तयार केलं, मनापासून तुमचं कौतुक करतो. एक दुसरं उदाहरण कुडाळ मालवणला जरी सुरू केलं तरी माझी काय हरकत नाही, तुमचं डबल कौतुक करू.
कारण काय हे धाडस आपण केलं. राणे साहेबांनी त्यांना स्टेजवरून जेव्हा बोलवलं, त्यांनी त्यांना विचारलं की मनीष, हे 2.25 कोटीचं लोन कसं दिलं ते मला सगळी व्यवस्था नंतर सांग. कारण का या बाजार समितीला तुलसीदास राणे साहेब आपल्याला रिपेमेंट करायची आहे. आपण भात खरेदी जे करतो, आता मी हा अहवाल, वार्षिक अहवाल मी इकडे बघत होतो. आपल्याला भाताचा पर क्विंटल भाव किती मिळाला, शेतकरी बोनस मागतोय, ह्या अहवालामध्ये त्याचा उल्लेख आहे. आपण जवळपास 16 कोटीची आपण उचल घेणार आहोत किंवा घेतलेली आहे 23-24 मध्ये. या अहवालामध्ये जेव्हा आपण 16 कोटीची फक्त भात शेतीची उचल करणार आहोत, तर तो शेतकरी आपल्याला मागतोय काय आणि आपण ह्या व्यवस्थेतून त्यांना देणार काय आहोत, ह्याचा कधीतरी बॅलन्स आपल्याला जर कळला, ह्याच्यासारखी यशस्वी APMC आपण महाराष्ट्रात चालू. जे वाशीमध्ये आपल्याला काय दिसतं, खाली लँडिंग स्पॉट दिसतात, लँडिंग स्पॉटमध्ये गर्दी दिसते, कचरा दिसतो, रॉ मटेरियल पडलेले दिसतात, तो कोण उचलतो का नाही माहीत नाही, पण आपल्याला खाली पसारा दिसतो आणि वरती चकाचक कॅबिन दिसतात सगळ्यांचे. वरती चकाचक कॅबिन आहेत सगळ्यांचे. आपल्याकडे पण चकाचक कॅबिन व्हावेत, व्यवस्था आपणही द्यावीत, पण ती पारदर्शकता जी आपण बोलतोय ना, ती पारदर्शकता राणे साहेबांच्या नावाला जोडलेली आहे. लक्षात ठेवा, त्याला डाग कुठे लागता कामा नाही, त्याला डाग कुठे लागता कामा नाही. आणि म्हणून ही वास्तू उभी करत असताना आपण अनेक गोष्टींचा उल्लेख केला. मनीष दळवी साहेब, आपण कुडाळच्या जागेचा उल्लेख केला, ते आता राहुल साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील. पण साहेब, माझा मतदारसंघ हा मधोमध अडकलेला आहे. नितेश राणेंचा मतदारसंघ कुडाळ, नितेश राणेंचा मतदारसंघ कणकवली, केसरकर साहेबांकडे सिंधुरत्न स्कीम आहे, त्यांचा मतदारसंघ हा सावंतवाडी, मी मधोमध आहे. आम्ही फक्त दोघांना हातच दाखवतोय की आमच्याकडे द्या. नितेश काळजी घेतो साहेब, तुम्ही घ्याल अशी मला खात्री आहे, घेतोय. कारण का 10 वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब, 10 वर्षाचा बॅकलॉग आहे. नितेश पालकमंत्री झाल्यापासून, सिंधुरत्न केसरकर साहेबांकडे आल्यापासून एक धीर आहे. पण महागाईची सवय काय जात नाही साहेब, महागाईची सवय काय जात नाही. की किती जरी मोठी उलाढाल असली तरी आपल्या मतदारसंघाची उलाढाल पण वाढली पाहिजे, ह्याच्यासाठी आजचा हा उल्लेख केला. कारण का ही व्यवस्था ही जिल्ह्याची व्यवस्था आहे. शेतकरी आपल्या जिल्ह्याचा इकडे येणार आहे. शेतकरी इकडे जिल्ह्यातला इकडे आल्यानंतर त्याला हे आपलंसं वाटलं पाहिजे. माझा भात इथे आता मला वाटतं भात आहे, काजू आहे, आंबा आहे. साहेब, माझी विनंती मासे संदर्भात अशी आहे, कारण का अनेक गुजराती मारवाडी माझे ओळखीचे आहेत जे APMCशी डायरेक्ट रिलेट करतात. त्यांना इथे कळलं की माशाचा कुठेतरी वास्तू इथे आजूबाजूला आहे, कदाचित ह्या मालचा परिणाम होईल खरेदीवर. लक्षात ठेवा, माशाचं केंद्र कुठेतरी असावं, ह्याच्यामध्ये दुमत नाही, पण ते जवळपास असावं. तर जे आपले जे खरेदीदार आहेत, जे गुजराती मारवाडी आहेत, त्यांना अशी वास्तू लागते की ते व्हेजिटेरियन असल्यामुळे, मनीष दळवीजी आपण पण लक्षात ठेवा की ती वास्तूमध्ये जर आपण ती केले तर कदाचित खरेदीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर त्या मासेच्या केंद्रावर आपण एक वेगळी पॉलिसी तयार करावी, एक वेगळं त्याच्यामध्ये प्लॅन तयार करावा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचा भाव, आपल्या शेतकऱ्याचा माल हा न डिस्टर्ब होता आहे तो खरीददार त्यांनी तिथे विकतच घेतला पाहिजे. आणि माशाचा जो विकत घेणार आहे तो माशाचा जो काही माल विकत घेणार आहे तो माशाचा माल विकत घेतला पाहिजे. अशी व्यवस्था जर आपण दिली, आपण ही सगळी काय व्यवस्था आपण ही उभी केली, मनापासून मी आपलं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि नितेश राणे, आपण सगळं आपलं कणकवली मतदारसंघामध्ये आणि ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण हे सगळं उभारताय, खरोखर मनापासून आपलं कौतुक करतो. कुडाळ मालवणच्या यादीमध्ये अनुदानाची 2 नावं मला सापडली, दोघांना अनुदान आपण कुडाळ मालवणचं दिलं. मी मनापासून आपले आभार की किमान आपण अनुदानासाठी तरी आमची आठवण ठेवली, त्या गोष्टीचा मी खरोखर मी आभार व्यक्त करतो. आणि नितेश, एवढं मला खरोखर नितेश राणेंचा अभिमान आहे. ज्या टप्प्यातली ती कामं पूर्ण करतायत, हे काय सोपं नाही. पहिल्यांदाच पालकमंत्री झाल्यानंतर जो कामाचा झपाटा लावलेला आहे, त्यांच्याकडे जे खातं आहे मत्स्य उद्योग आणि पोर्ट, त्यांनी जो कामाचा झपाटा लावलेला आहे, मी बोलत असताना कदाचित मी कुडाळ मालवणचा उल्लेख करत असेन, पण ते उल्लेख करताना हे सिंधुदुर्गाचा उल्लेख करतात. हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. आणि त्यांचं काम
हे असंच अजून उंची त्यांनी गाठू दे आणि आम्हाला अभिमानच वाटेल ते जे काय काम करतायत. ही मोठमोठी वास्तू जी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये येते, आपल्याला स्वप्नात पण माहीत नसेल की आपण केवढं मोठं काम आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. जेव्हा आपल्या शेतकऱ्याला 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर बाजारभाव आपल्याला काय मिळाला, लँडिंग स्पॉट आपल्याला मिळाले, आपल्याला ठेवण्याचं ठिकाण मिळालं. अनेक रत्नागिरीची लोक, साहेब शेवटचा उल्लेख करतो आणि माझं मनोगत संपवतो, रत्नागिरीची लोक माझ्याकडे येतात, कारण का मतदारसंघ माझा रत्नागिरी होता. ते माझ्याकडे येतात, साहेब काजू ठेवायला वाशीमध्ये जागा नाही, APMC मध्ये जागा नाही, आम्ही ठेवणार कुठे. मीटिंग घेतली APMCच्या कमिटीबरोबर, एक कुठला तरी कोपरा दिला, त्यांना तो कोपरा पुरला नाही, ते परत बिचारे आले. आणि मला अभिमान वाटतो जे आता हे वास्तू इकडे आपण उभारताय आमच्या रत्नागिरीपासून, रायगडपासून, किंवा रायगड तर नाही एवढ्या प्रमाणात, किंवा ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्याचा 100% फायदा मिळेल. म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, धन्यवाद. आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आपलं अभ्यासपूर्ण विवेचन आणि खूप छान शैली आहे ती या वातावरणामध्ये, आणि नेहमीच संबोधन करताना आहे ते चैतन्य निर्माण करतं. नितेश राणेसाहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे तर पारदर्शकता हवी, आणि पारदर्शकतेचं नाव म्हणजे नारायणराव राणेसाहेब आहेत. आणि ते नाव आपणाला, त्या नावाबरोबरच त्या नावाची महती सांगण्यासाठी आपणाला या इमारतीमध्ये खऱ्या अर्थाने सकारात्मक काम करावं लागेल. या संदर्भात मार्गदर्शन केल्यानंतर कोणीतरी या कामाचा दीपक म्हणजेच दिवा लावणं गरजेचं होतं, आणि म्हणूनच हा दीपक नावाप्रमाणेच ज्यांनी आपल्या नावाप्रमाणे दीपक लावला ते दीपकभाई केसरकर या ठिकाणी आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण सहयोजन आणि त्यांची मदत या उपक्रमाला लाभलेली आहे. या निमित्तानं दीपकभाई, मी तुम्हाला या ठिकाणी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो. विद्यमान आमदार आपल्यासमोर दीपकभाई केसरकर आपलं शुभेच्छापर मनोगत व्यक्त करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि ज्यांचा नुकताच आपण वाढदिवस साजरा केला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय राणेसाहेब, पणन विभागाचे अतिशय तरुण आणि तडफदार असे मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आदरणीय अनिल पाटील साहेब, खेबुडकर साहेब, मनीषजी दळवी, आंग्रे साहेब, राव राणेजी, अजितराव गोगटे, अभिजी नाईक, प्रभाकरजी सावंत आणि सर्वच मान्यवर, त्याचबरोबर इथं असलेले पणन संचालक आदरणीय कोकरे साहेब. काल मी राणेसाहेबांच्या वाढदिवसाला उपस्थित होतो. या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाचं जीवनमान कसं उंचवायचं हे त्यांचं स्वप्न आहे. आणि म्हणून जे या बाजार समितीच्या माध्यमातून घडणार आहे, निलेशजी आपल्या माहितीसाठी सांगतो की पहिली ज्यावेळेला राईस मिल घालायची होती, मी कुडाळला घातली, सावंतवाडीला नाही घातली. आणि त्याच्यामुळे जे उपकेंद्र प्रस्तावित करतायत रावल साहेब, तर ते उपकेंद्रसुद्धा कुडाळमध्ये झालं पाहिजे, कारण तिथं राईस मिल आहे. आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगतो की इथला राईस हा जातो रायगडला भरडायला, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आमच्याकडे जे जे तयार होतं त्याची प्रक्रिया इथंच झाली पाहिजे, नाही तर याच्या पुढच्या काळामध्ये इथं कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही. राणेसाहेब आपल्यासाठी सांगतो की आपलं जे उत्पन्न आहे भाताचं, हे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे, 30 क्विंटल प्रति हेक्टर आहे. परंतु आपल्या योजनेमधून आपण ज्यावेळेला स्त्री पद्धतीने भात शेती करायला सुरुवात केली त्यावेळेला आपल्या अनेक उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी 150-150 क्विंटलपर्यंत भात काढलेला आहे. मग आता आपली ॲव्हरेज 80पर्यंत जायला काय हरकत नाही. तुमचं जे स्वप्न आहे की दुप्पट उत्पन्न करायचं, तर ते खऱ्या अर्थाने होऊ शकेल. परंतु बाजार समितीचं सुद्धा नियोजन करत असताना ज्या ज्या ठिकाणी जे जे घडतं, कुडाळ तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त भात तयार होतो कुडाळ तालुक्यामध्ये, तर जसं मनीषजींनी सांगितलं तसं उपकेंद्र कुडाळला झालं पाहिजे. आणि भातावरची जी प्रक्रिया असेल ती सगळीच कुडाळमध्ये घडली तर एक जिल्ह्याचा प्रत्येक भाग विकसित होऊ शकेल. जसं आपण मागणी केली की बांद्याला आम्ही 2 कोटी रुपये दिलेले सुद्धा होते राणेसाहेब, की त्या ठिकाणी आपण जे गोव्याला मासे जातात त्याचं होलसेल मार्केट असावं म्हणून, तिथं जागा उपलब्ध झाली नाही. तर आपण एक पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये मुंबईला मीटिंग घ्या आणि ती जागा जर उपलब्ध झाली आणि कुडाळची जागा उपलब्ध झाली तर ह्याला सगळ्याला आपल्याला पैसे उपलब्ध करून देता येतील. तुळशीदार राणेसाहेब आपल्याला एकच सांगायचं आहे की त्याला तुम्ही आंब्याचा विषय काढता
त्याला सगळ्या प्रक्रियासुद्धा याचमध्ये झालं पाहिजे. आपण काय करतो की पणन विभाग असेल तर तो वेगळं काम करतो, इंडस्ट्रीज डिपार्टमेंट वेगळं काम करतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आंब्यावरची प्रक्रिया ही मग तो आंबा ज्यावेळेला आपण पाठवतो त्याला त्याचं ग्रेडिंग असतं. आता आपण या ठिकाणी गोपटे साहेब बसलेले आहेत, एक्सरे मशीन्स दिलेले आहेत. त्या एक्सरेमधून ज्याला आंबा जातो त्याला त्यात साका आहे की नाही कळतो. अनेक प्रक्रिया, हॉट प्रोसेस करायला लागतं. तर ह्या सगळ्या प्रक्रिया जर पालकमंत्री महोदय इथं झाल्या तर हे एक आंब्याचं केंद्र बनेल की आंब्यावर कुठल्याही वेगवेगळ्या मार्केटिंग बाजारात जात असेल आंबा, कलकत्त्याला पाठवायचा, दिल्लीला पाठवायचा, असंख्य पॉसिबिलिटीज आहेत. आणि ते व्यवस्थित नियोजन आपण केवळ आलो, भूमिपूजन केलं. राणेसाहेबांनी मला फक्त एकदा फोन केला की पैसे दिले पाहिजेत. दुसऱ्या दिवशी आम्ही ताबडतोब पैसे राणेसाहेब दिले. तुमचा शब्द सिंधुदुर्गमधला कोणी मनुष्य खाली पाडणार नाही, एवढं तुमचं कर्तृत्व आहे. आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी, मला आठवतं की काही आता महिला मोठ्या संख्येने आहेत. जवळजवळ 20 वर्षापूर्वी त्यांनी महिलांसाठी ओरसला एक केंद्र सुरू केलं राणेसाहेबांनी. आणि ते स्वप्न आता आम्ही पूर्ण करतो आहे. म्हणजे तुमची जी जी स्वप्न आहेत राणेसाहेब, ही तुमच्यासाठी नाही आहेत, ही सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत. म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 2 वर्षामध्ये तो मग आंब्याचा शेतकरी असेल, काजूचा शेतकरी असेल, भाताचा शेतकरी असेल, सगळ्यांसाठी काम केलं जाईल. पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली, राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि जयकुमार रावलसाहेब माझे अतिशय जवळचे सहकारी राहिलेले आहेत आणि आम्ही एकत्र कामसुद्धा केलेलं आहे. आणि त्यांना अतिशय आवड ही विकासाची आहे. आणि आंतरराष्ट्रीय दर्जावर नेहमी ते जात असतात परदेशामध्ये, तिथलं बघून येत असतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन करत असतात. आपले आता पालकमंत्री हल्लीच हॉलंडला जाऊन आले. अतिशय चांगले असे नवीन उपक्रम ते या ठिकाणी राबवणार आहेत. तर हे सगळं करत असताना एक कार्यकर्ता म्हणून 100% राणेसाहेब आम्ही सगळेजण आपल्याबरोबर आहोत. आणि आपण जे काय आपले स्वप्न आहेत, आपली अपेक्षा आहे की आपला 75वा वाढदिवस होण्यापूर्वी ही सगळी स्वप्न साकार झालेली आहेत. तर आता 3ही आमदार आणि तुम्ही स्वतः खासदार आहेत, एकाच ठिकाणी बसलो आहे. आणि निश्चितपणे ही सगळी स्वप्न पूर्ण होऊन दे. आणि त्याची सुरुवात आपण या मार्केट समितीपासून करताय, त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. पालकमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. तुळशीदास राणेसाहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि निलेशजी, आमचा सगळ्याचा केंद्रबिंदू कुडाळ आहे. मी जरी सावंतवाडीला असलो आणि नितेशजी जरी कुडाळला असले, दोघांचं लक्ष फक्त तुमच्यावर आहे. आणि त्याच्यामुळे 100% तुमच्या मतदारसंघा एवढा विकास कुठल्याही मतदारसंघाचा होणार नाही, एवढं मी आपल्याला या प्रसंगी सांगतो. मनापासून आपल्याला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, धन्यवाद माननीय दीपकभाई केसरकर. या ठिकाणी अभ्यासपूर्ण विवेचन करताना राणेसाहेबांच्या स्वप्नांच्या पाठलाग करूया आणि राणेसाहेबांच्या स्वप्नांची पूर्तता करूया असा आशावाद या ठिकाणी आपण मनोगताद्वारे, शुभेच्छापर मनोगताद्वारे दिलात, त्याबद्दल हार्दिक हार्दिक आभार. यामध्ये जसजसं मान्यवरांचं मनोगत होते तसतसं आपणाला या संपूर्ण प्रपंचाची पार्श्वभूमी आणि त्याची व्हिजन्स म्हणजे उद्दिष्ट कळत आहेत. हीच व्हिजन्स आणि उद्दिष्ट घेऊन आपले पालकमंत्री नितेश राणेसाहेब विधानसभेमध्ये बुलंद आवाज, कर्तृत्ववान आणि नेतृत्व आपलं आहे ते परखडपणे मांडत आहेत. खरं तर या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. पालक याचा अर्थ असा की काळजी घेणं, निगराणी करणं, आपल्या सगळ्यांची काळजी घेत प्रसंगी आक्रमक होत आणि प्रसंगी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी संवेदनशील होणारं व्यक्तिमत्व आहे. यांचं मार्गदर्शन आहे ते मुळातच आपले सर्वांचे पालक नारायणराव राणेसाहेब यांचं मार्गदर्शन आहे. म्हणूनच मी या ठिकाणी नितेशजी राणेसाहेबांना आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये उपस्थित आमंत्रित करतो आहे की आपली अभ्यासपूर्ण मांडणी आणि शुभेच्छा आपल्या सगळ्यांसमोर त्यांनी सादर कराव्यात. थँक्यू. कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग च्या मार्केट यार्डच्या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार, आमचे प्रेरणास्थान सन्मान्य राणेसाहेब, महाराष्ट्र कॅबिनेटचे माझे ज्येष्ठ सहकारी, पणन शिष्टाचार मंत्रालय
त्यांच्याकडे जबाबदारी आहे. माझे मित्र सन्मान्य जयकुमार रावळजी, माजी मंत्री आणि माजी पालकमंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, कुडाळ मालवणचे लोकप्रिय असे आमदार माजी खासदार सन्मान्य निलेश राणेसाहेब, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे सिंधुदुर्गचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, कार्यकारी संचालक पणन विभाग सन्मान्य कोकरेजी, सिंधुदुर्ग बाजार समितीचे सभापती सन्मान्य तुलसीदास रावराणे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य आगरेजी, माजी आमदार सन्मान्य अजित गोगटेजी, कणकवलीचे प्रांत सन्मान्य कातकरजी, तहसीलदार देशपांडेजी, वाघेरीच्या प्रथम नागरिक सौ राणे मॅडम, सन्मान्य संतोष कानडेजी, सन्मान्य मनोज रावराणे, सन्मान्य मिलिंद मेस्त्री, सन्मान्य दिलीप तळेकर, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, आज आपल्या सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी इथे आवर्जून उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी पणन आणि राजशिष्टाचार खात्याचे मंत्री सन्मान्य रावळजींचं मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे आभारी मानतो. जसं माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपले आपले विचार मांडत असताना या मार्केट यार्डपर्यंतचा पूर्ण इतिहास किंवा प्रवास आपल्यासमोर ठेवलेला आहे. आजचा हा दिवस, आजचा हा भूमिपूजन सोहळा, इकडचा पर्यंतचा प्रवास ज्या हेतूने आम्ही पूर्ण केला, जी इच्छाशक्ती आम्ही लोकांनी दाखवली, त्याची मुख्य प्रेरणा ही सन्मान्य राणे साहेबांकडूनच आम्हाला मिळालेली आहे. काल राणे साहेबांचा वाढदिवस आम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी साजरा केला. राणे साहेबांनी जे काही विचार तिथे मांडले, तिथे साहेबांनी एक तिथे उल्लेख केला आहे की 2 वर्षानंतर जेव्हा ते 75 वाढदिवस साजरा करतील तेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4 लाख झालं पाहिजे, हे उद्दिष्ट आमच्या समोर ठेवलेलं आहे. याचा अर्थ आहे की 2 वर्षापर्यंत जो 4 लाखापर्यंत जो प्रवास आहे, तो प्रवासच्या मध्ये हा आजचा सोहळा हा निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे, हे मी आवर्जून तुम्हाला इथे उल्लेख करतो. मार्केट यार्ड आपल्या जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी, काजू आंबा उत्पादकांसाठी, मच्छीमारांसाठी एक महत्त्वाचं एक स्थळ किंवा वास्तू असणार आहे. रावळ साहेब इथे स्वतः आहेत. मला आज अभिमान वाटतो, गेल्या कॅबिनेटमध्ये जेव्हा आम्ही उपस्थित होतो तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हा सगळ्या मंत्र्यांना 100 दिवसाचा सरकारच्या कारभाराचं टार्गेट दिलेलं आहे. 15 एप्रिलला आमच्या या महायुती सरकारला 100 दिवस पूर्ण होणार आहेत आणि त्या पहिल्या 100 दिवसामध्ये रावळ साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या मंत्रालयाचा जो
मार्केट यार्डचा जो भूमिपूजन पहिला सोहळा आहे, तो पहिला सोहळा तो आपल्या सिंधुदुर्गामध्ये होतोय, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान. आणि मला तरी बरं वाटतंय की आपले रावळ साहेब मंत्री असताना हा सोहळा त्यांच्या नेतृत्वाखाली होतोय. कारण का कोकणावर, सिंधुदुर्गावर त्यांचं किती प्रेम आहे ना, ते मला वैयक्तिक पद्धतीने माहिती आहे. जेव्हा ते पर्यटन मंत्री होते तेव्हा पण त्यांनी आवर्जून, मी आमदार असताना आवर्जून मला बोलून घ्यायचे की नितेशजी, सिंधुदुर्गामध्ये अशा अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पुढाकार घ्यायचे, माहिती घ्यायचे, अभ्यास करायचे, निर्णय घ्यायचे. म्हणून आज त्यांनी जेव्हा या पणन खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या मार्केट यार्डच्या भूमिपूजनासाठी ते उपस्थित आहेत, याबद्दल आम्हाला निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो, समाधान वाटतं. आज हे जे मार्केट यार्ड आपण इथे सुरू करतोय, आपले कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग, मी, मनीष दळवी, आमचे तुलसीदासराव राणेजी आणि आम्ही सगळेजण एकत्र बसून कृषी उत्पन्न बाजार समितीची आर्थिक परिस्थिती, एकंदरीत त्याची वाटचाल, सन्मान्य राणे साहेबांचं नेहमी म्हणणं असतं, ग्रामीण भागाचा विकास, ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लोकांचं दरडोई उत्पन्न, राहणीमान कसं सुधारलं पाहिजे, शेतकरी आणि आंबा बागायतदार यांच्याकडे आर्थिक समृद्धी कशी आली पाहिजे, ह्यावर लक्ष द्या. मग कृषी उत्पन्न बाजार समिती याच्यावर आम्ही लक्ष घालत असताना आमचे सदस्य निवडून आलेले, निवडणुका आम्ही लढवतो. पण आताची एकंदरीत कृषी उत्पन्न बाजार समितीची परिस्थिती पाहिल्यानंतर उत्पन्नाचे स्तोत्र नाहीत, खर्च आहेत, पगार आहेत, चालवण्याचं एक आव्हान आमच्या नजरेसमोर आहे. त्याला आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय काय करू शकतो ह्याबद्दल आम्ही सगळे विचार करतो. मग जेव्हा आमच्या सगळ्यांचे जे अनुभव आहेत, ज्याचा उल्लेख आमच्या सन्माननीय निलेश साहेबांनी केला, की नवी मुंबईमध्ये असलेला APMC मार्केट आणि तिथे आपले आंबा बागायतदार असतील, आपले काजू असतील आणि अन्य जे का आपले फळचे पदार्थ आहेत, तिथे ज्या पद्धतीने त्यांना वागणूक भेटते, काही मोजक्या लोकांकडून, सगळंच म्हणत नाही पण काही मोजक्या लोकांकडून, आपले आंबे जेव्हा तिथे जातात, ज्या पद्धतीने तिथे काही मोजके दलालांकडून आपल्या इकडे जे दर ठरवले जातात, त्याच्यामुळे आपल्या इकडच्या जिल्ह्याच्या आंबा बागायतदारांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो, मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय. वागणूक चांगली मिळत नाही. असंख्य वेळ निलेश साहेब असतील, मी स्वतः असेल, मी स्वतः तिकडे APMC मध्ये जाऊन बसलेलो आहे. पानसरे नावाचे निलेश साहेबांचे चांगले मित्र आहेत. साहेबांची ओळख करून आम्ही पानसरेंना जाऊन भेटायचो. पानसरेजी, आमच्या इकडच्या आंब्याची क्वालिटी तुम्ही बघा, आम्ही जगभरात आमचे आंबे पाठवतो आणि आपल्या APMC मध्ये ज्या पद्धतीने आपल्या आंब्याला जो काही महत्त्व मिळतो ते काही चांगलं नाही, सुधार झाला पाहिजे. रत्नागिरीचे आंबा बागायतदार, सिंधुदुर्गाचे, आम्ही गोगटे साहेबांबरोबर वारंवार त्या बाबतीमध्ये आमची चर्चा असायची की बाबा ह्याची परिस्थिती आता सुधारली पाहिजे. परत आम्ही APMCला सांगतो, ते काय कामाची पद्धत बदलायला काय तयार नाहीत. तिथे ते काय दलालांच्या, मोजक्या दलालांचे जे काय रॅकेट आहे, ते काय आमच्या आंब्याला चांगला दर देत नाही, काजूला महत्त्व देत नाही. एकदा मागितलं, दोनदा मागितलं, तीनदा मागितलं, मग नंतर ठरवलं ते ठीक आहे, आता मागायचं नाही, आता आपलं स्वतः उभं करायचं आणि आपल्या शेतकऱ्यांना मान मिळवून द्यायचा, या हेतूने आम्ही पुढे गेलेलो आहे. मग आम्ही सगळेजण एकत्र बसून चला आपण आपला स्वतःचा मार्केट यार्ड उभं करू. पैसे कुठून आणायचे, काय आणायचे काही माहीत नव्हतं, जागा कशी ठरवायची हेही माहीत नव्हतं. जेव्हा मला वाटतं 2019च्या सुरुवातीपासून आपण सुरू केलं, तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं. बघता बघता अडीच वर्षानंतर आमच्या महायुतीचं सरकार आलं. मग कशी जागा ठरवायची, कुठे घ्यायची, मग नांदगावच का, जेणेकरून तिथे आपल्याला सेंटर प्लेस आहे, राणे साहेबांच्या माध्यमातून तिथे रेल्वेची यंत्रणा तिथे येण्याचं नियोजन होतं, रेल्वे स्टॉप आहे तिकडे.
भौगोलिक परिस्थिती अनुसार नांदगाव हे व्यवस्थित मध्यस्थान पडतं, कारण का आपल्याला रत्नागिरीच्या पण शेतकऱ्यांपर्यंत मग पोचता येतं. या सगळ्याचा विचार करून मग नांदगावचा विचार झाला की बाबा चला नांदगावला करू, हायवेला लगत आहे, आणि मग तिकडून जमीन शोधण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पैसे उभारण्याचे विषय आले. पैसे आणायचे कुठे, कारण का 2.5 वर्षाच्या जेव्हा महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात सिंधुदुर्ग म्हटलं तर फुलीत लागायची, कारण का उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते. कुठलाही आमचा प्रस्ताव घ्यायचा ते काय आम्हाला तिथे काय पैसे देणार नाही एवढं आम्हाला ठाम माहिती होतं. मग 2.5 वर्षानंतर आमच्या शिंदे साहेबांनी, आमच्या फडणवीस साहेबांनी जादूची काडी फिरवली आणि आमचं सरकार तिथे बसलं. मला चला आता पोषक वातावरण आता काम करायला सुरू करू. मग तोपर्यंत आमची जिल्हा बँक होतीच. मग आमच्या मनीषजी होते, तसं ते फार काटकसरनी चालवणारा व्यक्ती आहे. सोपं नाही पैसे मागणं. इथे चांगलं भाषण केलं पण पैसे आम्ही कसे काढतो हे आम्हाला माहिती आहे. मग त्यांना जरा टेक्निकली इकडे तिकडे गोष्टी सगळ्या समजाल्यानंतर होकार मिळाला, पैसेही मिळाले, आणि तोपर्यंत सिंधुरत्न योजनेकडे मग जायचं ठरवलं. काय केसरकर साहेब स्वतः आहेत आणि मग आपण तिथे जाय. पण ह्या पूर्ण प्रवासामध्ये मी असेन, आमचे मनीष दळवीजी असतील, केसरकर साहेब त्या पद्धतीने होतेच, पण ह्या पूर्ण प्रवासामध्ये जो एक अँकर आपल्याला जो लागतो, जो एक कप्तान लागतो, ज्यांच्यामुळे आपण खरं म्हटलं तर धावपळ करून या सगळ्या गोष्टी आजचा दिवस जो शक्य झालाय ते म्हणजे आमचे तुलसीदास रावराणीजी. त्यांचा उल्लेख करायलाच पाहिजे, कारण का जी धावपळ तुलसीदास रावराणी साहेबांनी केली आहे ती काय मी होतो, मनीषजी होते, आम्ही आपल्या आपल्या पद्धतीने काम करून त्यांना मदत करत होतो. पण प्रत्येक बाबतीचा पाठपुरावा कधी कधी रागवायचो पण त्यांच्याकडे. पण ते नाही, नितेजी बघा प्लॅन फायनल करा, हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. मला साहेब एवढी गर्दी आहे, थांबा ना नंतर. नाही आत्ताच करून द्या, मला पुढे जायचं आहे. करून घेतलं माझ्याकडून, म्हणून श्रेय त्यांचं खरं म्हटलं तर आहे. त्यांनी फार मेहनत घेतली, त्यांनी फार जिद्द चिकाटीपणा दाखवला, की दाखवले नाही हे मार्केट यार कुठल्याही परिस्थितीत झालं पाहिजे. जमीन मालकांशी बोलण्याचं काम, सगळ्या गोष्टी तुलसीदास रावराणी साहेबांनी केली आणि मग आजच्या दिवस आपल्याला इथपर्यंत आलेलो आहे. आणि म्हणून आता यापुढे जे निलेश साहेबांनी सूचना केल्या आहेत, केसरकर साहेबांनी केलेल्या आहेत, रावळजी करतील, राणेसाहेब मार्गदर्शन करतील. पण मी विश्वास देतो आपण सगळ्या जणांना, आमच्या शेतकरी बंधू भगिनींना, की हे जे मार्केट यार्ड आपण जे उभं करतोय ते आपल्या सिंधुदुर्गाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं स्थान आम्ही निश्चित पद्धतीने बनवू, हा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो. कुठल्याही पद्धतीचा तडजोड होणार नाही, पारदर्शक पद्धतीने कारभार होईल. पैशाचा उलाढाल तर निश्चित पद्धतीने होणार नाही, त्याची चिंता आपण करू नका. आम्ही सगळेजण इथे बसलेलो आहे. आणि आता जेव्हा राणेसाहेब खासदार आहेत, निलेशजी आमदार आहेत, मी मंत्री आहेत, केसरकर साहेब आमदार आहेत, आता काहून पैशाची मस्ती करायची विचार पण करू शकत नाही. आमच्या 4 जणांच्या नजरेतून कोण बाहेर सुटला असा कोण व्यक्ती आता जिल्ह्यामध्ये राहणार नाही किंवा अधिकारी पण राहणार नाही, त्याची चिंता करू नका. कारण का ज्या हेतूने आम्ही हा मार्केट यार्ड उभा करतोय त्याच्यामुळे आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना निश्चित पद्धतीने फरक पडेल. आज आपल्या आंब्याची परिस्थिती ही चांगली नाही. आमचे गोगटे साहेब आणि अन्य आंबा बागायतदार ते सांगू शकतात. 40 ते 50% पर्यंत आज आपला आंबा आलेला आहे. निसर्गाच्या बदलामुळे, निसर्गाच्या आव्हानामुळे आपल्या आंब्याला ज्या पद्धतीने आज उत्पादन झालं पाहिजे त्या पद्धतीची परिस्थिती आज नाही. काजूच्या दराच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण त्या नेहमी चिंता व्यक्त करतो. आमच्या रावळ साहेबांनी त्या मंत्री झाल्या काजू बोर्डाच्या माध्यमातून नितेशजी काजूसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे रावळ साहेब पावलं उचलत आहे. पण महत्त्वाचं एक माहिती तुम्हाला आवर्जून सांगेन, केंद्रीय पातळीवर सन्मान्य राणेसाहेबांच्या माध्यमातून आज काजू दराबाबतीमध्ये जी आपल्या सगळ्यांना चिंता वाटते ते आज काजू दर जो काय खाली पडत चाललेला आहे, बाहेरचा काजू जो आपल्या जिल्ह्यामध्ये साऊथ आफ्रिका आणि बाकीचा काजू इथे येतो, त्या काजूच्या बाबतीमध्ये सन्मान्य राणे साहेबांनी पियुष गोयलजी ज्या संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत
त्या संबंधित एक महत्त्वाचा पाठपुरावा करणं सुरू केलेला आहे, जेणेकरून बाहेरचा काजू इथे येण्याचा कमी कसा होईल आणि आपल्या स्थानिक काजूला महत्त्व कसं वाढेल या दृष्टिकोनातून राणेसाहेब पाऊल उचलत आहेत. मला विश्वास वाटतोय येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने दराबाबतीमध्ये आपल्याला काही चिंता करायला लागणार नाही. रावळजींना मी एक अजून विनंती करणार आहे. साहेब, आमच्या जिल्ह्यामध्ये जो आंबा आहे देवगड वेंगुर्ला, पण त्याचबरोबर देवगड आणि वेंगुर्लाच्या नावाने बाहेरचे आंबे विक्रेते मोठ्या प्रमाणामध्ये येऊन आमच्या आंबाच्या उत्पादनावर फरक पडत चाललेला आहे. मग तो कोण बेळगाववरून कोण येतं, कोण दुसऱ्या जिल्ह्यातून येतात. बेळगावचं नाव टाकून काय तिथे आंबे विकत नाही. बेळगाव पण आपलंच आहे, तो काही विषय नाही. पण शेवटी आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही खोटं बोलून कोणी तिकडे विक्री करू नये असा मताचा मी आहे. म्हणून आपल्या अधिकाऱ्यांना कृषी असो पणन असो आवर्जून ह्या गोष्टीवर मी लक्ष घालायला सांगितलं की आमच्या बाजारपेठामध्ये खोटं बोलून चुकीची माहिती देऊन कोणीही आंबा विकायला अगर प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाणार, हे मी आवर्जून तुम्हाला इथे उल्लेख करतो. जे हायवेवर काही स्टॉल लागत आहेत, काही बाजारपेठामध्ये स्टॉल लागत आहेत, देवगडचा आंबा खालती लिहिला जातो, नाव उल्लेख केला जातो आणि आतमध्ये वेगळाच आंबा असतो. या सगळ्या गोष्टी आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपून घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये कडकची कडक कारवाई येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने होणार, हे मी शेतकऱ्यांना या निमित्ताने विश्वास देतो. तसंच आमचं उत्पादन कमी आहे, त्याच्यावर अगर तुम्ही बाहेरचे आंबे आमचं नाव लावून अगर विकायला लागलात तर ह्या गोष्टी काय आम्ही खपून घेणार नाही. म्हणून ह्या मार्केट यार्डच्या निमित्ताने आज हे मार्केट यार्डच्या भूमिपूजनाचा सोहळा चा प्रवास सुरू होतोय. वेळेत या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील हाही विश्वास मी माझ्या वरिष्ठ नेते मंडळींना देतो. कुठेही कमी जास्त गोष्टी होणार नाही. जो काय दर्जा अपेक्षित आहे तो दर्जा राखला जाईल, वेळेत कामं पूर्ण होतील आणि मग उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आपण अजून मोठा भव्य दिव्य कार्यक्रम इथे घेऊया आणि खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्यांना मान सन्मान मिळून देऊया एवढी ग्वाही या निमित्ताने मी परत एकदा आपल्याला देतो. परत एकदा सन्मान्य राणे साहेब असतील, आमचे रावळ साहेब असतील आणि सगळे प्रमुख मान्यवरांना मी मनापासून त्यांचे आभार मी या भागाचा आमदारी आहे आणि या आमदार म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो की माझ्या मतदारसंघामध्ये होणाऱ्या प्रकल्पासाठी आपण सगळेजण इथे आलात. निलेश साहेबांना सांगतो की जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमचा भाऊ आहे, तुम्ही कशी चिंता करू नका. कुडाळ मालवण आणि कणकवली देवगड वैभववाडी ही दोन्ही मुलं हे आता आपली आहेत. जेवढा महत्त्व कणकवलीला दिला जाईल तेवढंच महत्त्व कुडाळ मालवणला निश्चित पद्धतीने भेटणार, याच्यामध्ये तुम्ही कसलीही चिंता करू नका. ते आहेत आपले, ते वडीलधारी आहेत. काही चिंता करू. सावंतवाडी, कारण का सावंतवाडीमध्ये पहिले मंत्री राहिलेले आहेत, आता कणकवलीमध्ये मंत्री आलेले आहेत, आता कुडाळ मालवण इन वेटिंग आहे, लवकर तिथेही लाल दिवा येणार आहे. काही चिंता करू नका. पण आपण सगळेजण एकत्र मिळून, कारण का आता 10 वर्ष काही प्रकल्प तिथे कुडाळ मालवणला आणायला विचार केला, पण विरोधी पक्षाचा आमदार आहे, मग तेव्हा आम्ही हात आकडता घ्यायचो की कशाला जायचं तिकडे. पण आता आपल्या हक्काचा आमदार तिथे आलेला आहे आणि म्हणून कुडाळ असेल मालवण असेल, ज्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपल्या जो उल्लेख आमच्या मनीष दळवी साहेबांनी केला की बांद्याला जो काय मासेमारीसाठी आपल्याला एक महत्त्वाचा प्रकल्प तिथे बॉर्डरवर तिथे उभा राहायचा, जेणेकरून आपल्या मच्छीमारांसाठी एक चांगलं बाजारपेठ आपल्या बॉर्डरवर उभं राहिलं तर गोव्याकडे जाणाऱ्या मच्छीमारांचे जे जातं ते आपल्या जिल्ह्यामध्ये थांबेल आणि आपल्या इथे पण आर्थिक समृद्धी येईल. म्हणून या सगळ्या गोष्टी येणाऱ्या 5 वर्षामध्ये, आता आमच्या सरकारला 15 तारखेला 100 दिवस पूर्ण होत आहे, पूर्ण 5 वर्ष आहेत. निवडणुकीच्या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, जिल्हा परिषद आणि आता हाकेच्या अंतरावर असले तरी पुढची 5 वर्ष कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता, कुठल्याही पद्धतीचे हेवे दावे न ठेवता जिल्ह्याच्या विकासासाठी राणे साहेबांच्या स्वप्नातलं जे सिंधुदुर्ग आहे, जे काय जिल्ह्याच्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवणं, आर्थिक समृद्ध बनवणं आणि जे काय राज्यामध्ये
चांगल्यातलं चांगलं चाललंय, जे काय जगामध्ये जे काय चांगलं चाललंय, जे काही विकसित देशामध्ये चांगलं चाललंय ते आमच्या जिल्ह्यामध्ये आणण्याची ग्वाही हे मी आपल्याला देतो, विश्वास देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय नितेशजी राणेसाहेब. पालकमंत्री या नात्याने मातृभूमीबद्दल आदर आणि शेतकऱ्यांबद्दल संवेदनशीलता याचा योग्य मिलाप साधत या ठिकाणी संबोधन केलं. एखाद्या कोकणातल्या नदीप्रमाणे खळखळता प्रवाह जसा खळखळत राहतो तसंच विशाल सागरासारखं स्फटिकासारखं फुटणाऱ्या लाटेसारखं मनोगत नक्कीच आम्हाला या ठिकाणी भविष्यातील जी क्रांतीची आणि विकासाची नांदी आहे त्याच्यासाठी आश्वासक पाऊल वाटतंय. आणि पालकमंत्री म्हणून तुमची सगळ्यांकडे तुमचा लक्ष आहे अशा पद्धतीचं मनोगत व्यक्त करून आम्हाला खऱ्या अर्थाने या वातावरणामध्ये चैतन्य निर्माण करून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो. यानंतर कार्यक्रमाकडे पुढे सरकूया. रसिक हो, मित्र हो, आपण काही दिवसांपूर्वी चैत्र पाडवा साजरा केला, म्हणजेच आपल्या मराठी संस्कृतीचा एक महत्त्वाचा सण जिथून मराठी संस्कृती आणि मराठी महिने सुरू होतात आणि हा निसर्गामध्ये बहर येण्याचा कालावधी असतो. याच अनुषंगाने आता आपल्या सिंधुदुर्गाला खऱ्या अर्थाने राणेसाहेबांच्या नेतृत्वातून बहर येतोय आणि या बहर आणण्यासाठी ज्यांनी मंत्री महोदय म्हणून खऱ्या अर्थाने आपलं दायित्व निभावलं, आपली जबाबदारी निभावली ते रावलसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अगदी त्यांचा विस्तृत परिचय आहे तो तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो कारण तुम्ही आमचे पाहुणे आहात. या कोकण भूमीमध्ये तुम्ही आलात, या लाल भूमीमध्ये समृद्ध भूमीमध्ये तुम्ही पाऊल टाकलं आणि आमचा एवढा मोठा उपक्रम यशस्वी करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. तुमचं मनोगत ऐकण्याची आमची मनस्वी इच्छा आहे. पण तत्पूर्वी आपल्या सगळ्या रसिकांना, आमच्या शेतकरी बांधवांना तुमचं कर्तृत्व नेतृत्व काय आहे याची थोडक्यात ओळख तुमच्या परमिशनने मी सगळ्यांसमोर मांडतो आहे. 5व्यांदा सलग आमदार म्हणून ते निवडून आले आहेत. 2004मध्ये जवळजवळ 13,500ची आघाडी घेतली होती. 2009मध्ये 51,000 मताची आघाडी घेतली होती. 2014मध्ये 42,158 मताची आघाडी घेतली होती. 2019मध्ये 42,500 मतांची आघाडी घेतली होती आणि 5व्यांदा त्यांनी 95,888 मतांची आघाडी घेऊन या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचं नाव बुलंद केलेलं आहे. तो मतदारसंघ आहे शिंदखेडा, जिल्हा धुळे. त्यांचं शिक्षण BCom सिम्बॉसिस कॉलेज पुणे, कार्डिफ इंग्लंड, युनायटेड किंगडम विद्यापीठमधून बिझनेस मॅनेजमेंट आणि इंटरनॅशनल बिझनेस अशा उच्च शिक्षण घेतलेलं हे व्यक्तिमत्व आहे. कुटुंबाचा इतिहास बघितला तर रावले कुटुंब हे जुनं राजघराणं आहे. आमदार जयकुमार रावले यांचे आजोबा दादासाहेब डी रावले हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर 1952मध्ये प्रथम विधानसभेचे आमदार होते. उल्लेखनीय कामं साहेबांची बघितली तर कार्डिफ विद्यापीठ इंग्लंड UK यामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी बनणारे ते पहिले आशियाई आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. 2001 ते 2004 पर्यंत दोंडाईचा नगर परिषदेचे नगरसेवक आणि नेते राहिलेत. सुमारे 1 लाख मतांच्या प्रचंड फरकाने सलग 5व्यांदा भाजपाचे ते आमदार झाले आहेत. अनेक स्थानिक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकारी संस्थांवर अतिशय लक्षणीय नियंत्रण ठेवून जिल्ह्याच्या भाजपाची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका त्यांनी निभावली. भाजपाचे केवळ 3 नगरसेवक असून देखील 2011मध्ये इतिहासात प्रथमच धुळे महानगरपालिकेमध्ये भाजपाचा महापौर निवडून आणला आणि 2018मध्ये धुळे महानगरपालिका स्पष्ट बहुमताने जिंकली. हे त्यांचं विशेष कर्तृत्व आहे. गेल्या 15 वर्षात खालील संस्थांमध्ये भाजपाची सत्ता त्यांनी स्थापन केली. पंचायत समिती शिंदखेडा, कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका दूध उत्पादक संघ, तालुका खरेदी विक्री संघ, त्यानंतर नगर परिषद, शिंदखेडा नगर परिषद, धुळे जिल्हा परिषदमध्ये 5 वर्षांपासून भाजपाची सत्ता आहे. त्यांचा कामाचा अनुभव बघितला तर माजी जिल्हाध्यक्ष धुळे भाजपा जिल्हा, श्री अनुरागजी ठाकूर यांच्या अध्यक्षकाळात राष्ट्रीय सचिव भारतीय जनता युवा मोर्चा दिल्ली, श्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या काळात भाजपा महाराष्ट्राचे सरचिटणीस, श्री चंद्रकांत पाटील आणि श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या काळात ते खऱ्या अर्थाने महत्त्वपूर्ण कामगिरी करणारे असे हे समृद्ध नेते आपणाला या ठिकाणी मंत्री महोदय म्हणून लाभलेले आहेत. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये या कोकणच्या लाल भूमीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि सन्मानपूर्वक आमंत्रित करतो की मंत्री महोदय या नात्याने या संपूर्ण कार्यक्रमाला आपण शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून काम करणारं आमचं सरकार आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी या लाल मातीमधनं ज्यांनी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये आपलं नाव केलं असे राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नारायणराव राणेसाहेब, आमचे छोटे बंधू आणि छावा आता पिक्चर आम्ही बघितला असा आमचा छावा
या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेशजी राणे, आमचे ज्येष्ठ बंधू आणि सातत्याने तळमळीने मांडणारे अनेक विषय जे लावून धरतात असे आमदार दीपकजी केसरकर, ज्यांची धडाडी आपण सातत्याने ऐकत असतो, असे निलेशजी राणे, आमचे जुने मित्र माजी आमदार श्री अजितजी घोकटे, ज्यांनी निधी दिला या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्री मनीषजी दळवी, ज्यांना पुढच्या काळामध्ये मोठी जबाबदारी असे तुळशीदासजी राव राणे, सभापती सिंधुदुर्ग बाजार समिती, आमचे जुने परिचित, मी नंदुरबारचा पालकमंत्री असताना माझ्याबरोबर काम केलेले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अनिलजी पाटील, मुख्य अधिकारी श्री रवींद्र खेबुडकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्री दत्ताजी सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अनिर्बन नाईक, कोल्हापूरचे बाजार समितीचे सभापती श्री प्रकाशजी देसाई, रत्नागिरीचे बाजार समितीचे सभापती सुरेशजी सावंत, शिवसेनेचे उपनेते संजयजी आगरे, मंचावर उपस्थित असलेले अनेक मान्यवर, पत्रकार आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला असे आमचे सर्व शेतकरी आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी पत्रकार बंधूंनो, आज ज्यांची जयंती आहे महात्मा ज्योतिबा फुले यांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो आणि वंचितांच्या शेतकऱ्यांसाठी सातत्याने त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये भूमिका मांडली त्यांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो। ज्यांच्या पुण्यस्पर्शाने ही भूमी पावन झाली असे आपले सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रताप यांना मी अभिवादन करतो। आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण सारेजण इथे उपस्थित आहे। या राज्यामध्ये या देशामध्ये शेतकऱ्यांचा मान मोठा आहे आणि शेतकऱ्यांना सातत्याने आपण केंद्रबिंदू मानलं, या बळीराजाला केंद्रबिंदू मानलं आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आम्हाला जे शोषित आहेत, वंचित आहेत आणि जे पूर्ण देश चालवतात असे अनेकांचे पोषक अन्नदाता शेतकऱ्यांसाठी काम करण्याचं आमचं सगळ्यांचं लक्ष आहे आणि 100 दिवसामध्ये हा शेतकरी मेहनत करतो, कष्ट करतो, माल पिकवतो, पण पिकल्यानंतर तो कुठे विकेल आणि त्याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी त्याच्यासाठी एक मार्केट कमिटी उपलब्ध व्हावी। याच्यामुळे 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक मार्केट कमिटी उभं करावी किंवा उपबाजार समिती उभं करावी असा संकल्प आम्ही केला आणि 100 दिवस पूर्ण होत नाही तर महाराष्ट्रामध्ये या सरकारमधली पहिली मार्केट कमिटीची स्थापना जी आहे ती आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या इथे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या वाघेरी गावामध्ये नांदगाव रेल्वे स्टेशनजवळ होते, ही आनंदाची बाब आहे। आज मला आनंद होतोय की संबंध महाराष्ट्रामध्ये जवळपास 305 मार्केट कमिटी आहे, 662 अशा उपबाजार समिती आहे आणि जवळपास 1.25 लाख कोटी रुपयाचा उलाढाल या वेगळ्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून होत असतो आणि ते आता या आपल्या परिसरामध्ये सुद्धा सुरू होणार आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये नंतर आपण या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी उपबाजार सुरू करणार आहे। आमचे राणे साहेबांनी, निलेशजी राणे साहेबांनी सुद्धा मांडलं, त्यांचेही आपण विचार करणार आहे। ओरस इथे 10 गुंठे जागा आहे, कुडाळमध्ये अजून अनेक ठिकाणी जिथे जिथे आपल्याला तिथे व्यवस्था करणार आहे। आज आपण बघितलं की याच्या माध्यमातून जवळपास 5,66,00,000 भूमिपूजन आपण केलं आणि येणाऱ्या 18 महिन्यानंतर याच ठिकाणी आपण सारे जण त्याचं लोकार्पण करण्यासाठी आपण येणार आहे आणि म्हणून मार्केट कमिटीच्या टीमवर मोठी जबाबदारी आली। 5,66,00,000 मध्ये या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी इथे घडवायच्या आहेत। त्याच्यामध्ये फळ व धान्यासाठी मार्केट उभं करायचं, काजू बी साठवण्यासाठी गोडाऊन उभं करायचं, लिलावगृह उभं करायचं, मत्स्य उत्पादनासाठी कोल्ड स्टोरेज करायचं, व्यापारी भवन, दुकान गाडे, वे ब्रिज, पाण्याची सुविधा, शेतकरी भवन, हमाल भवन आणि इतर साऱ्या व्यवस्था इथे आपल्याला निर्माण करायच्या आहेत।
आणि त्याच्यासाठी सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून 75% अनुदान आपल्याला मिळालेलं आहे. 25% अनुदान कुठून मिळेल? आता चेअरमन साहेब तुमचे हुशार आहेत, ते पूर्ण मला गोवाला घ्यायला आले आणि बोलता बोलता ते म्हटले, बा साहेब आमचा प्रश्न उद्या असा आहे की 75% तिथून आम्हाला मिळणार आहे, पण त्या 25%चं काय? आणि म्हणून रात्री त्यांनी जेवणाच्या अगोदरच प्रश्न मांडला. मार्ग काढणं गरजेचं होतं. आणि म्हणून मला पालकमंत्री महोदयांना सांगायचं की आमच्या केंद्रामध्ये ॲग्रिकल्चर मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चर योजनेच्या माध्यमातून जवळपास 1 कोटी रुपये आपल्याला त्या माध्यमातून मिळेल आणि बऱ्याच गोष्टींचं आता त्या माध्यमातून आपल्याला 100% निधी मिळणार आहे. उरलेले 30-40 लाख रुपये जे आहेत ते आपल्याला DPDC मधनं आपल्याला ते करावं लागतील आणि या माध्यमातून जवळपास 100% आपल्याला ही निधी हे मिळणार आहे. खरं तर आपल्याला या मार्केट कमिटीच्या माध्यमातून हा जो आपल्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्याला सगळं काही निर्माण करायचं. आपला जो आंबा आहे हा लोहयुक्त आंबा आहे. या लोहयुक्त आंब्याला जगाच्या पाठीवर फार मोठं महत्त्व आहे. परवाच 2 दिवस झाले दुबईचे राजकुमार इथे आले होते, दुबईचे जे प्रिन्स आहेत, आणि त्यांच्याबरोबर दुबईच्या कॉमर्स आणि चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज यांच्याबरोबर बोलत असताना त्यांनी फळं भाजीपाला फुलं संदर्भातलं महत्त्व त्यांनी सांगितलं आणि त्यांनी या संदर्भात आंब्याला विशेष महत्त्व देण्यासंदर्भात त्यांनी सांगितलं. आणि 12 ते 16 तासामधनं शेतापासून तर दुबईपर्यंत आपल्याला यंत्रणा उभी करण्यासंदर्भातलं आमच्या दोघांमधलं एक सामंजस्याचा विचार त्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्या माध्यमातून हा जो आंबा आहे या आंब्याला आपल्याला कसं त्याला महत्त्व प्राप्त करता येईल आणि या मातीमधनं जो लोहयुक्त आंबा आहे याला एक विशेष महत्त्व आहे. त्याच्यासाठी GI टॅगिंगच्या संदर्भातला आपण भूमिका घेतली. ती GI टॅगिंग तर आपल्याला मिळणारच आहे, पण आपण जे पालकमंत्री महोदयांनी चिंता व्यक्त केली, मग बाहेरचे कोणी आंबे आमचं म्हणून विकतात. भारतातला कुठलाही आंबा आहे तो जगात जायला पाहिजे, त्याला मार्केट मिळालं पाहिजे, पण जिथली ओळख आहे तिथली ओळख ही पक्की असली पाहिजे. आणि मग पुढच्या काळामध्ये GI मानांकासह आम्ही पुढच्या काळामध्ये आमच्या मार्केटिंग बोर्डामार्फत UID सील, हे टॅम्पर प्रूफ सील या इथल्या मार्केटमध्ये देण्याची आम्ही व्यवस्था करू. आणि म्हणून सिंधुदुर्गातला हा आंबा आहे, रत्नागिरीतला हा आंबा आहे, या परिसरातला आंबा आहे, त्याचं टॅम्पर त्याला कोणाला करता येणार नाही, हे आपल्याला पुढच्या काळामध्ये त्या माध्यमातून तयार करणार. या मार्केट कमिटीला आमच्याकडे असलेली योजनेच्या माध्यमातून 30 लाख रुपये खर्च करून ई-नाम योजना ही आम्ही देण्याचं ठरवलेलं आहे की त्या माध्यमातून जे डिस्प्ले बोर्ड असतील त्या जगामध्ये काय काय बाजारभाव चालू आहे हे आपल्याला इथे बाजारसमोर आपल्याला ते बोर्डच्या माध्यमातून मिळेल. तिथे डेटा एंट्री होते पुण्याला आमच्या केंद्रामध्ये, आणि इथून आपल्याला काय जे आपण विकायला आणलं तर भारताच्या आणि महाराष्ट्राच्या कोणत्या मार्केटमध्ये विकता येईल ती व्यवस्था या माध्यमातून आम्ही साधारणतः 30 लाख रुपये खर्च करून तिथे करणार आहे. त्याचबरोबर माझी आपल्याला विनंती असेल की मार्केटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तर आपण उभं करू, पैसाही आम्ही देणार आहे, म्हणून ती व्यवस्था होणार आहे, पण मार्केटसाठी लागणारे घटक आहेत यांनी सुद्धा याच्यामध्ये यायला पाहिजे. आज शेतकऱ्यांच्या शेतावर बांधावर जाऊन हे माल खरेदी होत असते. मग काजू असेल, आंबे असेल, अजून काय आपले पदार्थ असतील ते विकत केले जातात. आता तो शेतकरी बिचारा गरीब असतो, त्याला सांगितलं हा भाव, पर्याय काय, तोच विकावा लागतो. आणि म्हणून मार्केट कमिटीमध्ये माल यायला पाहिजे. आज राज्यामध्ये काय भाव चालू आहे, देशामध्ये काय भाव चालू आहे, जगामध्ये काय भाव चालू आहे, या भावाप्रमाणे आमच्या शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. आणि जर मार्केट कमिटीला माल येईल तर त्या पद्धतीचा भाव मिळेल, त्याच्यावर नियंत्रण होईल, त्याच्यावर कायद्याखाली निगराणी होईल, असंही मी आपल्याला विनंती करेल. आणि म्हणून चेअरमन साहेब, आता पुढच्या काळामध्ये बाजारमध्ये इकडे तिकडे न विकता या मार्केट कमिटीचे लायसन धारक झाले पाहिजे आमचे जे सारे व्यापारी आहेत. आणि सुरळीत आपण त्यांना लायसन द्या, फार नॉमिनल फी असते, आणि त्या लायसनच्या माध्यमातून जर होईल तर एक प्रकारचं त्याला शासकीय मान्यता असलेला व्यवसाय हा राहणार आहे, आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर आपण बघतोय की काजू बोंडच्या प्रक्रियेसंदर्भात जवळपास 370 कोटी रुपये हे बनवण्याचा प्रकल्प केसरकर साहेब मागच्या काळामध्ये ठरलेला आहे. आणि काजू बोर्ड हा मागच्या आमच्या शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये त्याला प्रारूप प्राप्त झालं होतं, परंतु त्याला 100% मान्यता देऊन त्याला कार्यान्वित करण्याचं काम देखील आम्ही केलं आहे. आपल्या जिल्हा बँकेचे जे चेअरमन आहेत त्यांना सुद्धा त्या बोर्डावर घेऊन त्या माध्यमातून पुढचं काम हे सुरू करण्यात येईल. त्याच्या माध्यमातून 370 कोटी रुपये खर्च करून मग काजू बोंड प्रक्रिया संदर्भात
काजू फळ पीक योजना असेल, त्या माध्यमातून आपल्याकडे बोंडाचा रसच्या संदर्भातला विषय असेल, काजू प्रक्रिया संदर्भात छोटे 10 प्रकल्प इथे देण्याचं आहे, कोल्ड स्टोरेजची व्यवस्था असेल, त्याच्या माध्यमातून काही खैर कात प्रक्रिया याच्यासाठी हा खर्चिक विषय आहे, यालाही निधी देण्याचं काम आम्ही एशियन डेव्हलपमेंट बँकच्या माध्यमातून 2000 कोटी रुपये हे महाराष्ट्राला मिळणार आहे आणि माझी इच्छा आहे की सिंधुदुर्गमध्ये त्याचा वापर व्हावा. या मार्केटच्या माध्यमातून आंबा असेल, काजू असेल, मासे, धान, अंडे, कोंबडी, जनावरांचा बाजार, या सगळ्याच गोष्टींचं या माध्यमातून तिथे विक्री होणार आहे. छोटे छोटे FPO आपल्याला तयार करता येईल. बऱ्याच प्रश्न येतो की माल इथे आल्यानंतर हा माल मुंबईला कसा जाईल, हा माल व्यापाऱ्यांकडे कसा जाईल, आणि म्हणून पालकमंत्री महोदय निलेशजी मला आपल्याला सांगायचं की आपण काय FPO तयार केले, तर FPOला कोल्ड ट्रक ही आमच्या पणन मंडळाच्या माध्यमातून इथले जे काय आपले युवक आहेत यांना देऊन त्या ट्रकमध्ये प्रत्येक व्यापारीचा कोणाचा असेल 2 टन 1 टन 1 टन 2 टन करून असं आपल्याला मुंबईला जाता येईल. असे 5 ते 10 लोकांना टप्प्याटप्प्याने आपण कोल्ड ट्रक हे देण्याचं काम करू. एखादी ट्रक माशासाठी असेल, एखादी ट्रक काजूसाठी असेल, एखादी ट्रक आपल्याला इतर फळांसाठी असू शकेल, आणि असे अनेक प्रकल्प करण्याचं आपण ठरवलं आहे. आपण पाहिलं की दरवर्षी आमचं पणन बोर्ड हे आंबा महोत्सव मनवत असतो. मागच्या 25 वर्षापासून आपण ते मनवतोय, पण ते मुंबई पुण्यामध्ये मनवतो. फारसं लोकांना डायरेक्ट कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळत नाही, आणि म्हणून आपल्या या मार्केट कमिटीमध्ये यावर्षीच, कारण आता आपण भूमिपूजन केलं, या 15 महिन्यामध्ये जर आपल्याला आंबा महोत्सव घ्यायचा असेल तर आपल्याला तो घेता येईल. आणि साधारणतः आंबल्याला ते स्टॉल्स वगैरे लावून 1 लाख रुपयेपर्यंतची मदत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे घ्यायचं असेल आपल्याला ते आंबा महोत्सव घेता येईल, आणि त्याच्यासाठी 1 लाख रुपयाची मदत ही आपल्याला त्याच्या माध्यमातून करता येईल. आपल्याकडे जो माल येईल त्या गोदामामध्ये आपल्याला जे ठेवता येईल आपल्या बाजार समितीमध्ये, त्याला सुद्धा 75% रक्कम, बऱ्याच वेळा शेतकरी विकता येत नाही, गोडाऊनमध्ये ठेवलं इथे, तर त्याला 6 महिने 180 दिवसासाठी 75% रक्कम ही 60% व्याजाने आमचे पणन बोर्ड सुद्धा ही द्यायला तयार आहे. ती योजना सुद्धा या मार्केट कमिटीला आपण लागू करू. अनेक योजना आहेत, त्या योजना आपल्याला सगळीकडे इथे करायच्या आहेत. आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं की माजी मंत्री आहेत, आजी मंत्री आहेत, आणि त्यामध्ये आमचा भाग राहून गेला. आपण जी पॅकहाऊसची व्यवस्था आपण मांडली, ती पॅकहाऊसची व्यवस्था ज्यावेळेस या जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भातला सुद्धा आमचा प्रस्ताव तयार आहे. आपण आता माझ्याकडे मागणी केली, तो पॅकहाऊस तो तुमच्या मतदारसंघातील तुम्ही जागा सांगाल तिथे पुढच्या काळामध्ये करण्यात येईल, हे मला नम्रपणे सांगायचं आहे. आणि म्हणून भाषणामध्ये बोलण्यापेक्षा करून दाखवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला जो आम्ही मागच्या काळामध्ये काजूचं अनुदान आपण जे 10 रुपये किलो असं द्यायचं ठरवलं होतं, काही लोकांना दिलं, पण काही शिष्टमंडळ मला सकाळी भेटले व कोल्हापूरच्या लोकांना जास्ती मिळालं, आमच्या लोकांना कमी मिळालं. पण अजूनसुद्धा पालकमंत्री महोदय, अजून काही लोक असतील त्याच्याकडे मात्र बिल असलं पाहिजे, काहीतरी आम्ही विकलंय, आपण जर आम्हाला दिलं तर त्या सगळ्या पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून एक व्यवस्था आपण इथले DDR इथले AR त्यांनी ती यादी तयार करावी, त्याच्यामध्ये खातरजमा करावी, आणि त्या सगळ्यांच्या खात्यावर हे अनुदान पोचल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा अभिवचन या निमित्ताने मी देऊ शकतो. आज मार्केट कमिटीच्या माध्यमात मार्केट उभी करणं, त्याला चालवणं, त्याला रखरखाव करणं हे सोपं काम नाही, आणि मग इथल्या मार्केट कमिटीवर जबाबदारी खूप मोठी वाढली आहे. पण आम्ही पाहतो की आपल्याला पेट्रोल पंप असेल, इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन असेल, पॅक हाऊस असेल, अनेक गोष्टी आपल्याला करता येतील, आणि आपल्यासाठी आपल्या हक्काचा पणन मंत्री इथे आला आहे. मला माहीत नाही काय नातं आहे आपलं, परंतु अत्यंत प्रेमाचं नातं आहे. ज्याही वेळेस मी मंत्री येतो त्यावेळेस आपण बोलवत असतात, आणि आम्ही पहिल्यांदा आमदार झालो तर आमचे लीडर विरोधी पक्ष नेते तिथे नारायण राणे साहेब होते. कसं बोलायचं, कसं वागायचं, कसं भांडायचं, हे सगळं त्यांनी आम्हाला शिकवलं, आणि म्हणून एक पितृतुल्य आदर त्यांच्याबद्दल आहे, आणि त्यांची तळमळ जी आहे ती महत्त्वाची. मागच्या 25 वर्षापासून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मार्केट कमिटी यावी, त्याला जागा मिळावी, त्याला व्यवस्था व्हावी, सातत्याने त्यांची तळमळ आहे, आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम होत असताना फार आनंद होतो. मार्ग कठीण आहे, मार्ग अवघड आहे, परंतु मला नम्रपणे सांगायचे, एवढेच सगळे मातब्बर आपल्याबरोबर असताना हा एक अजून आपल्याबरोबर पणन मंत्री हा ठामपणे सिंधुदुर्ग मार्केट कमिटीबरोबर उभा राहील, आणि जी योजना आपण विचार करू, जी घोषणा आपण करू, ती कार्यान्वित झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही,
आणि इथल्या टीमलाही स्वस्थ बसू देणार नाही हे अभिवचन देतो. आज भूमिपूजन केलंय. येणाऱ्या 18 महिन्यामध्ये याचा लोकार्पणचा कार्यक्रमासाठी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना घेऊन येऊ हे नम्रपणे सांगतो. पुन्हा एकदा नारायण राणे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि ते निरोगी राहो, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत राहो हे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद जयकुमार. आपण मंत्री महोदय या नात्याने या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात, अभ्यासपूर्ण मांडणी केली. आणि आता आपण ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी उत्सुक आहोत ते नारायणराव राणे साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. मी एकच मिनिटमध्ये सांगतो, नारायणराव राणे साहेब म्हणजे आमच्या कोकणला आलेला बहर, कोकणचा समृद्ध मोहर. आणि जी शिशिरातली पानगळ 90च्या दशकापासून नारायणराव राणे साहेबांनी खऱ्या अर्थाने जी पानगळ सोडून आम्हाला विकासाची समृद्ध गंगा दाखवली, ते नारायणराव राणे साहेब म्हणजे विकासाचं आणि व्हिजनचं दुसरं नाव. आणि म्हणूनच विकासाची पाऊलवाट आज हमरस्ता होते, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. नारायणराव राणे साहेब, मी तुम्हाला सन्मानपूर्वक आमंत्रित करतो. तुमचं स्थान आमच्या हृदयामध्ये आहे. हे स्थान असंच असीम राहील. तुम्ही संबोधन करावं आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया माननीय आपले सगळ्यांचे लाडके खासदार नारायणराव राणे साहेब. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी मार्केट, कृषी बाजार समितीचं मार्केट उभारण्याचा हा भूमिपूजन सोहळा आहे. या सोहळ्यासाठी आत्ता ज्याने आपल्यासमोर भाषण केलं ते माननीय सन्माननीय श्रीयुत जयकुमार रावलजी, मंत्री, माझे मित्रही आहेत. अनेक वर्ष आम्ही सोबत मंत्री म्हणून कामही केलं आहे, आमदार म्हणूनही केलं आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय निलेशजी राणे, जिल्हाधिकारी सन्माननीय अनिल पाटील साहेब, सन्माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब, सन्माननीय प्रभाकर सावंतजी, अध्यक्ष भाजपा, सन्माननीय विनायक कोकरे, कार्यकारी संचालक पणन, अध्यक्ष बाजार समिती. आजचा कार्यक्रम व्हावा याला प्रवृत्त आणि सातत्याने मेहनत करणारे आमचे तुळशीदास रावराणे, सन्माननीय अभित नाईक, सन्माननीय संजय अंगरे, ॲडव्होकेट अजित गोगटे साहेब, सरपंच अनुजा राणे, जगदीश कातकर, प्रांत अधिकारी कणकवली निशांत देशपांडे, तहसीलदार कणकवली, अतिशय मार्मिक असं सूत्रसंचालन करणारे निलेश पवार, आडनावात पवार आहे, मंचाकावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले पत्रकार मित्र, या परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी, विविध क्षेत्रातील मान्यवर, बंधू भगिनीनो आणि मित्र, बराच वेळ या भूमिपूजन कार्यक्रमासाठी झालेला आहे आणि माझं भाषण शेवटी आहे. मध्ये मध्ये काही महिला उठूनही जात आहेत, गेल्या आहेत, आता जाणार नाहीत. निदान माझं भाषण संपण्याचे. या कार्यक्रमासाठी आलेले पाहुणे आणि तुम्ही सर्व मान्यवर पत्रकारांचं, आपल्याला माहीत आहे की या कृषी बाजार समितीच्या मार्केटची इथे किती आवश्यकता आहे, किती आवश्यक. उलट न बोलवता हे सगळं मैदान भरलं पाहिजे होतं. हे मार्केट तुमच्यासाठी आहे, इथल्या लोकांसाठी आहे, जिल्ह्यासाठी आहे. 17 टाळ्या वाजल्या.
काय मला कळत नाही. अहो मला पण भूक लागली आहे हो, पण बोलायचं थांबत नाही. मला भूक लागली का मी अधिक जोरात बोलतो. आपल्याला काय पाहिजे हो असं कधी मी विचारलं तर, या जिल्ह्यातल्या लोकांना काय हवं आहे, मग त्यांना आनंद वाटेल, त्यासाठी वेळ देतील, मेहनत करतील, कष्ट करतील, ज्ञानाची जोड देतील. कधीतरी सांगत रे आम्हाला कळू दे. मी अनेक वर्ष माझा हा जिल्हाच वरोडे फडशेवाडी गाव, इथे आमदार म्हणून माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला पाठवलं 90 साली, 1990. हा जिल्हा पाहिला, फिरलो. कठीण होतं. एप्रिल महिना, या महिन्यात तेव्हा चाकरमानी आले तरी त्यांच्या पत्नी यायच्या नाहीत. पाणी नसायचं, पाणी नसायचं. चाकरमानीचं प्रमाण कमी व्हायचं. पाणी नाही, रस्ते नाही, आरोग्य व्यवस्था नाही, डॉक्टर नाही, शाळा नाही, शाळा असले तर वर्ग नाही, वर्ग असली तर इमारत नाही. काय अवस्था होती हो 90च्या काला त्या वेळेला. पण आता तसं नाही. नाही, 90ला आलो, दरडोई उत्पन्न 35,000 होतं. आता 2.5 लाख आहे. मी म्हणतो आणि 2 वर्षांनी 4 लाख करणं कोणाचं हो. खरं म्हणजे सांगायला हवे कोणीतरी, दरडोई उत्पन्न म्हणजे काय. लोकांना काय बडबडत, दरडोई उत्पन्न काय, GDP काय, हे काय ते काय. हे उत्पन्न आमचं वाढावं असं आम्ही जाहीर करत नाही, तुमचं, जनतेचं. त्यावर आमचं ही सरासरी आहे. आज जर तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दरडोई 2.5 लाख असेल, 1.5 वर्षानंतर, 2 वर्षानंतर अजून 1.5 लाख वाढलं, राहणीमान कसं सुधारेल. मुलांच्या पोटात चांगले आहार जातील, सशक्त मुलं निपजतील, कुपोषित बालकं निपजणार नाही, सशक्त निकल, चांगला अभ्यास करतील, विविध चांगल्या क्षेत्रात जातील, डॉक्टर, इंजिनियर, IAS, IPS, उद्योजक होतील. आणि त्यासाठी मी हा उपक्रम केला हो. दिवस रात्र पळतोय हो. 90ला सुरू झाला, आजही 12 ते 14 तासाच्या कमी दिवसाला काम नाही करत. काय पडलंय मला, मी व्यावसायिक आहे, मुलं दोन्ही कर्तृत्व नाहीत. मला वाटतं नाही, मी असं असलो तरी माझी लोक चांगली राहिली पाहिजे, रुबाबात जगले पाहिजेत, मुलाबाळांना चांगलं शिकवलं पाहिजे, आजारी पडलं चांगला उपचार व्हायला पाहिजे. या स्तुत्य हेतूनेच मी काम कर. माझ्या उत्साहात तुमची भर पडू द्या. नाही दादा, आम्ही आहोत. शब्दाने जरी सांगितलं तर मला बरं वाटेल. तरी एवढी मोठी लोक तुम्ही थांबलात, तुम्हाला धन्यवाद. आपले प्रमुख पाहुणे कुठून आले, धुळ्याचे आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ते कॅबिनेट मंत्री आहेत. अतिशय सोज्वळ, अभ्यासू असा व्यक्तिमत्व. मी 25 वर्ष त्यांना ओळख. नितेशने सांगितलं, त्याने आमंत्रण स्वीकार रात्री आले हो, बेरात्री, आणि परत सकाळी माझ्या घरी आले. दादा मी आलोय, जाऊया. हे कोणासाठी कधीतरी विचार करा, हे का होत आहे. हे अधिकारी वर्ग काल तिकडे होते 11 रात्री 12 पर्यंत, आज इकडे सगळे आहेत बघा लाईनीत, कलेक्टर साहेबांपासून. आपल्याला माणसाची आणि आपल्यासाठी केलेल्या कामाची जाण असायला पाहिजे, जाणीव असली पाहिजे. कृतज्ञतेच्या भावनेतून आपल्यासाठी काय करतात. तर हा जिल्हा फार कमी कालावधीत विकसित होईल एवढंच नाही, महाराष्ट्राच्या नकाशात विकसित जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याचा, सिंधुदुर्गाचा उल्लेख होईल. तरी पुरे महिलांनी वाजवल्या टाळ्या. इकडे दुष्काळ आहे. बांधवांनो, हा उपक्रम हा तुमच्यासाठी यासाठी म्हणालो मी. तुम्ही पीक जमेल तसं काढता,
सरकार हाही प्रयत्न करतोय तुमच्या सर्वांचं उत्पन्न वाढावं, आंबे जास्त धरावेत, आंबे ते सुरक्षित राहावेत म्हणून फवारणी अमुक तमुक बरेच शोध आणि त्याच्यावर उपाय चालू आहेत. त्यावर प्रक्रिया उद्योग करून उत्पादकांना जास्त पैसे मिळावेत. प्रत्येक पीक उत्पादनाला उत्पन्न एकरी वाढावं म्हणून आपले प्रयत्न आहेत. उत्पन्न वाढवा, तुम्हाला आवश्यक ते ठेवा आणि या बाजार समितीच्या मार्केटमध्ये आणा. स्थानिक पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि परदेशात हा माल विकला जावा. तुमचा माल राहता कामा नये. पुढच्या वर्षी अधिक उत्पन्न काढावं ही मनसा तुमच्या मनात यायला पाहिजे. आणि यासाठी उत्पादन आणि विक्री मार्केटिंग एक समीकरण आहे आणि त्याचा एक भाग आहे. एक उदाहरण देतो, तुम्ही किती फरक पडतो सगळ्या गोष्टी. मुंबईत जास्त आंबा जातो, मार्केट चांगलं आहे. मुंबई, कलकत्ता जिथे शहर आहेत, दिल्ली. मी एक डिसेंबर महिन्याच्या कालावधीत एका मित्राकडे डिनरला गेलो जेवायला. मी पत्नी. जेवण झाल्यावर त्याने आईस्क्रीम नाही आणलं, अख्खा आंबा कापून अख्खाच्या अख्खा असा ठेवला. बोला भाई साहब आप ये कहाँ से लाए? डिसेंबर महीना है, हम आम के एरिया में, हम अब तक आम नहीं खाया और आप खाते हैं? नहीं रानी जी, मैं 12 महीना आम खाता हूँ. शिंदे माणूस होता, 12 महीने, उद्योजक मोठा. मेरा कैसे खाते हो बताइए. त्यांची पत्नी आत गेली, एक टीन आणला, डबा बोला रानी जी इसमें एक आंबा रहता है, ये बाजार में हम 52 रुपये के लिए खरीदा है. ये आम मैं हमेशा खरीदता हूँ और 12 महीना ये करता हूँ. ये फ्रिज में रहता है. मग चौकशी केली, त्या कंपनीचा ॲड्रेस घेतला, नंबर घेतला. ती फॅक्टरी सुरतला, गुजरातमध्ये. तिथल्या एक अधिकाऱ्याला मी बोलवलं, जरा माझ्याकडे ये, मला माहिती दे, ही कोणती मशीन आहे, पॅकिंग होते, जे आंबे 12 महिने टिकतो, 9 महिने टिकतो, ही कोणती मशीन कुठे उपलब्ध होते, सगळी माहिती काढ. किती खर्च होतो पॅकिंगला, एक डब्याला 15 रुपये. तेव्हा आंबा माहिती केली तेव्हा मी 5 रुपयाला क्रॉपटला एक आंबा विकला जात होता. कितीला? 5 रुपये. पॅकिंग किती? 15 रुपये. 5 आणि 20. ट्रान्सपोर्ट खर्च 2 रुपये, 22. अन्य मेंटेनन्स अमुक तमुक आहे 3 रुपये, 25. विकतात कितीला? 52 रुपयाला. 27 रुपये एका आंब्यामागे प्रॉफिट तो माणूस काढतो. याला प्रक्रिया म्हणतात, प्रक्रिया उद्योग. हे उद्योग पण आपल्याकडे यावेत आणि आपण मार्केटिंग जर केली, नाही 5 रुपये नाही, आमचा आंबा 10 रुपयाने मिळेल, त्याला काय फरक पडत नाही, तो थोडं पुढे वाढवेल. हो, खाणारे लोक आहेत. अशी प्रत्येक गोष्ट आहे, प्रत्येक गोष्ट. काजू काढा. आता काजूचा मी पीयूष गोयलला बोललो, अरे भाई साउथ अफ्रीका का जो काजू आ रहा है ना, एक्साइज ड्यूटी बढ़ाइए, कम नहीं करना, बढ़ाइए. तो कबूल केलं, वाढ. मी त्याप्रमाणे करतो. बंद एवढ्यात नाही, या मार्केटच्या जवळपास रेल्वे स्टेशन असावं, ते आहे. पण इथून कोल्हापूरला जाणारा मार्ग सर्वे झालाय, सुरू झाला नाही आहे. मी नितेशला सांगितलं, लवकरच मी वैभववाडी कोल्हापूर ही लाईन मी काम सुरू करायला मंत्र्याला लावेन. मी सोडणार नाही. हे फिरायला जायला नाही, देवीच्या दर्शनासाठी फक्त. तुम्ही काढणारे उत्पन्न, पापड असो, लोणची असो, आंबाचे असो,
काजू असोत, यांची प्रक्रिया उद्योग काय काय आंब्यापासून बनवतात हो. परवा मी नागपूरला गेलो, तो तिथे फेमस एक मिठाईवाला त्याकडून मिठाई मागवली. त्यात एक होते साहेब, हे आंब्यापासून बर्फी बनवली. बर्फी सगळ्यात महाग आंब्याची बर्फी, आईस्क्रीमच्या दुकानात सगळ्यात महाग आंब्याचा आईस्क्रीम. तुम्ही पिकवलेला आंबा पिकायला कष्ट किती लागले, खर्च किती लागला आणि कितीला विकला गेला पाहिजे तुम्ही ठरवलं पाहिजे. या मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांना सांगायला एवढा आमचा खर्च आहे. आपण जे काय खातो, जे उत्पादन आहे देशात उद्योजक काढतात, त्याआधी आपला खर्च काढतात. आम्हाला एवढा खर्च आला, हा मिळाला पाहिजे. वर 10 ते 15 ते 20% प्रॉफिट ॲड करतात, म्हणजे त्याच्यात समाविष्ट करतात. 15% प्रॉफिट मिळालंच पाहिजे. हमखास हे प्रयत्न आपण करतो आहोत. तुमची साथ पाहिजे हो. शेती करा, वेगळे पिकं काढा. मी आसामला गेलो होतो मंत्री झालो, तिथे गेलो मी. तिथे व्यापारी वर्गावर उद्योजकांना बोलत होतो. सभा संपली. काही महिला काही पुरुष आले. काही महिला 30-40 आल्या. म्हणाल्या साहब ये देखो, ये देखिए हम जो चाय में पत्ती डालती है ना, लेमन ट्री, और लेमन ट्री से हम परफ्यूम बनाते हैं. किती कारखाने आहेत? 300. परफ्यूम अत्तर बनवणारे कारखाने सगळे महिला उद्योग आहेत. जगात एक्सपोर्ट करतात. अगरबत्तीच्या स्टिक, बांबूच्या बनवणारे कारखाने 500च्या वर आहेत. आपल्या देशातून अगरबत्ती निर्यात होतात 4000 कोटीच्या. परदेशात पण देव आहेत. प्रत्येक गोष्ट बनते, चांगली दिसली, परदेशात जाते. आता बघा शेगलाच्या झाडाला किती महत्त्व आलं फार्मास्युटिकलमध्ये. ती शेंगा, शेंगातलं घर, त्याची पानं, त्याची मुळं, सगळ्याची औषधं बनायला लोक बाहेर घेऊन जातात. हा फणस, आपल्या लोक म्हणतात काही मुंबईहून आले वगैरे, अहो काय तुम्ही कोकणची माणसं फणसासारखी हो, आतमध्ये गरे, हे किती गोड, वर काट्यासारखे, वर फणसास वर काट्यासारखे, आज गोड गरे असतात. आपण खुश होतो ना, वा आपलं केवढं कौतुक केलं. पण ती बी असते, आपण टाकून देतो, खाल्लं का टाकतो. मी मंत्री असताना एक अमेरिकन शिष्टमंडळ आलं. मला म्हणाले हमें जॅक फ्रूट का हो ये बीज चाहिए. म्हणजे का हो, कशासाठी? त्यात एक मराठी होता. म्हणजे साहेब अमेरिकेत आता नवीन एक शोध औषधाचा लागला आहे की जॅकफ्रूटच्या पावडर बनवायची बियाची आणि त्याची अगदी औषध बनवून, त्या गोळी बनवून, काही पावडर जर दिली एखाद्या डायबिटीज पेशंटला तर डायबिटीस बरा होतो. आता आपल्या बिया पण याला दर मिळणार, नाहीतर आपण पावसाळ्यासाठी आता खातो, बिया आपल्या कुठेतरी टाकून ठेवतो. मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भाजीला काय मिळालं नाही काय शोधतो आपण. मग तो सगळ्या हे आम्ही करतोय ना, गांभीर्य घ्या, काहीतरी उद्योग करा. काही अहो मी तिथून आसामहून येताना 2,000 रोपं आणली बांबूची आणि त्या गवती चहाची पण वाटली. मी वेगळ्या ग्रामीण भागात लावली की नाही मला माहीत नाही. आपल्याकडे गवती चहा कुंडीत वाढवतो, शेतात बितात नाही आवडत का. आपल्याला काही सर्दी झाली तर घालायची आहे चहात, अन्यथा नाही. तिकडे बघा संसार चालत आहेत गवती चहावर. बांबू इंडस्ट्री आली आसाममध्ये. असे नवीन उद्योग, हे सगळं मोकळं दिसतंय रान. या बांबूला काय किंमत आहे दिसतात झाडं मला माहीत नाही. कलेक्टर साहेब तुम्ही पाहतात, आमच्या MIDCला सांगा ॲक्विशन करा. काही नाही होत आहे.
ॲक्विशन करा, इथे इंडस्ट्री येऊ दे, छोटे मोठे कारखाने येऊ दे, प्रक्रिया इथल्याच पिकांची प्रक्रिया उद्योग इथेच होऊ दे, मार्केटिंग इथून होऊ दे. पैसे मनीष फार छान आहे, बँक चालवतो, त्यांनी दिले 2.25 कोटी, बरोबर ना? हुशार आहे. म्हणजे 2.25 मार्केटिंग उलाढाल होईल. उद्या सांगणार अकाउंट आमच्याकडे खोला, उत्पन्न वाढवलं त्याच्यात का आम्हाला आमच्याकडे पण दिसलं पाहिजे ना. तिकडे पाठवताना मी त्याला चेअरमन बनवताना मला हे माहीत नाही, एवढा धूर्त माणूस आहे, दूरदृष्टीचा, छान, मला आवडतं, अभिनंदन कर. त्यांनी दिलं म्हणून मी भाषण करू शकलो, त्यांनी पैसे दिले कोट्याने म्हणून भाषण करू शकलो. तसा आमचा तुळशीदासराव राणी खटपटे माणूस, काही ना काही करत असतो. आम्ही आपली चेष्टा आपली करतो, किंवा काहीतरी करायचं, मेहनत करायची, शेतीमध्ये करा, कशामध्ये करा, कॉपरेटिव्ह इथे कॉपरेटिव्ह वाढावी. आपल्या एकट्याला जमलं नाही महिलांनी. आपल्या देशात 14% फक्त महिला उद्योजक आहेत. चला सुरू करा. कलेक्टर साहेब तुमच्या उद्योगचा अधिकारी आहे ना, मार्गदर्शनाला पाठवा, कृषीवाल्याला मार्गदर्शन करायला पाठवा. अरे सांगू दे ना कशात काय पिकतं, एकरी कोणतं उत्पन्न येतं, त्याचं काय बनतं. आजकाल लोक ना काही विकत घेतलं बघतात, प्रोटीन काय, हे खाल्ले आणि प्याल्याने आपल्या शरीराला काय फायदा, कुठलं जीवनसत्व मिळतं. लोक अधिकारी सांगितलं पाहिजे. लोकांचा दादा ही भाजी खा, हे अमुक खा. मी आमच्याकडे एक डॉक्टर आहेत कुळकर, त्यांना हे बाबा लॅबमध्ये जा आणि याच्यात काय विटॅमिन्स आहे सांगा, खाऊ की नको. ते सांग दादा ना याच्यात ए आहे, याच्यात बी आहे, हे याला उपयुक्त आहे, हे हार्टसाठी आहे, हे लिव्हरसाठी आहे, स्नायूंसाठी आहे. आपण शिकलेले बरेच आहेत, पण इथपर्यंत जात नाही. गुगलवर तर कोणच जात नाही. गुगलवर सगळं ज्ञान आहे. मी काय करावं, कोणते उद्योग, किती नफा तोटा, हे करा. कामाला लागा, उत्पन्न वाढवा. कार्यक्रम येऊन शोभा वाढवली, उत्पादन वाढवा, सुखी समाधानी संसार व्हावा. आपली मुलं डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर वगैरे उद्योजक व्हावीत, त्यासाठी चांगलं शिक्षणाची आवश्यकता. या जिल्ह्यात सगळ्या प्रकारचं शिक्षण मी सुरू केलं आहे. तालुक्याला इंग्लिश मिडियमपासून इंजिनियर, आता बघा कणकवलीच्या कॉलेजमध्ये 1800 इंजिनियर आता शिक्षण घेतात, अगोदर घेतले ते वेगळे. मेडिकल कॉलेजमध्ये 750 आता डॉक्टर बनणार. हॉस्पिटल झालं 750 कॉटचं. हे सगळं होतं आहे. नवल कोणाला आहे? हे बाहेरचे लोक येतात, अहो आमचे दादा असे, ते अमुक आहे तमुक आहे. आमचे 2-4 लोक कौतुक करतात, दादा दादा दादा. मी भारावून जाणार नाही, कौतुक करतात म्हणून फार काय मी कोणतरी नाही. मी नॉर्मल माणूस आहे, सर्वसाधारण समाजसेवक. मुख्यमंत्री असताना पत्रकारांना विचारलं, अहो साहेब तुम्ही अमुक. मला साहेब नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे, मी साहेब नाही. आजही आहे. आज आमचा निलेश, नितेश हे पाहतात मी किती तास काम केव्हापासून आत्तापर्यंत करतो आहे, कशा स्वरूपाचं काम. आणि त्यांनी तसंच काम सुरू केलं आहे. जे पेरतो तेच उगवतो. जे पेरलं ते दिसतंय तुम्हाला. तुम्ही सांगा कसं पीक आहे ते. टाळ्याच नाही हो, एवढं चांगलं वाक्य. पुढचा विचार कर, मग या विभागात आलं तर काय चांगली वाक्य शब्द कोणती. का पत्रकार असो, जास्त बोलत नाही, परत येईन. दुपार झाले, ऊन आहेत. आमच्या साहेबांनी, नितेश राणेंनी आता मीटिंग ठेवली आहे 3 वाजता. रात्रीची संपली कालची.
11-12 वाजले, त्यामुळे मला थांबावंसं, मला बोलावंसं. मी काय भाषण करायला आलो, बोलो भेटूया, तरी बरेच दिवस झाले या लोकांना भेटलो नाही. कशा आहात, परिस्थिती कशी आहे, अडचणी आहेत का, प्रगतीकडे जात आहे का, उत्पन्न वाढवा ना, थोडं थोडं वाढवा, एकदम नाही होत लाखांनी. 500 वाढतील, 1000 वाढतील, दर महिना 2000 वाढतील. या 2 वर्षात 1.5 लाख तुमचं उत्पन्न वाढल्यास काय तुमच्या जीवनात परिणाम होतील त्याचा विचार करा. गोव्याच्या लोकांचं दरडोई उत्पन्न 5,50,000 आहे गोव्याचं. तामिळनाडूचं 3.5 लाख आहे. गुजरात 3 लाखापर्यंत पोचला आहे. बांधून अमेरिका जगातलं सगळ्यात मोठा देश. आपण कुठे आहोत? लाखात आहोत, 2-2.5 लाख. अमेरिका 54 लाखचं जीवन जगताय. ते रुबाबात दिसतात ना, सुटाबुटात फिरतात, तेवढं होतं. किती वर्षाचं उत्पन्न? कमीत कमी 54 लाख. चायना 36 लाख. ब्रिटन हे 45-42. सिंगापूरचा देश 25-26 लाख आहे दरडोई उत्पन्न. माणसं करू शकतात, घडू शकतात. मी तुम्हाला सांगायला आलो, भेटायला सांग, हे करा. सध्या पुरुष महिला फरक नाही उत्पन्न वाढवायला. अनेक उद्योग तुम्ही करू शकता. हे उत्पादन शेतीतली काढणं आणि त्या पिकाला उत्पन्न वाढवण्यासाठी प्रक्रिया उद्योग करणं हे महिलांचं काम. मग चला सुरू व्हा. हे जे करत असताना नितेश ना, हे काम चालू राहील. एक कोणातरी चांगला शिकलेला मुलीला बसव. आपल्या जिल्ह्यात काय होतं, कोणते उद्योग सुरू होऊ शकतात, शेती मालापासून काय काय बनवतात. मी एकदा विमानातून येत होतो, मला माहीत नव्हतं तुटपण. बरं एअर होस्टेलला विचारलं, बा खायला काय का, भूक लागली होती. हां येस सर आहे ना. काय आहे? ती महाराष्ट्राची. मला बोलते तांदळापासून वेफर बनवलेले आहेत. मी पहिल्यांदा झालं तांदळापासून वेफर तुम्ही ऐकले का? मस्त पिशवीत पॅक केलेले अंडे दिले. काय नाही, कोलमी आपण अशीच खातो, शिजवली, कोकमा विकम मसाला टाकला, खा. पण काही लोक सिंगापूर, बँकॉक त्या पट्ट्यात समुद्रात त्यांना ही कोलमी मशीनमध्ये घालतात आणि बाहेर वेफर बनवून येते पॅकेटमध्ये पॅक करून. आपण फक्त $1 टाकला, 1 पॅकेट बाहेर गाडीत घ्या आणि रस्त्याने खात चला. काय बनवत नाही ते. आपल्याकडून माल घेतात आणि त्याचे अनेक प्रोडक्ट बनवतात आणि त्यांचं दरडोई उत्पन्न वाढवतात. चला शब्द आता उच्चारण कठीण होत आहे. परत आलो तर भेटेन काय वाढवलं होतं आहे. इकडे म्हणेन नवीन काय सुरू केलं काय हो? नवीन भाताचं पीक आणलं का? उत्पन्न निदान 1 क्विंटल वाढेल एकरामध्ये. काय कडधान्य घालता का तुमच्यापुरते तरी? साधी मसाल्याची काही झाडं माड असेल, मिरीचं झाड एक तरी लावता का? हे विचार तुम्ही हे करा. बरंच उत्पन्न घेण्याचं. मी मला कामधंदा नसताना सकाळी अर्धा-1 तास फिरतो. तुम्ही जागा बघा किती मिरीची झाडं मसाल्याची लावली आहे. नोकरांना सांगतो एवढं करा. तुम्ही करायला काही असोत. परत भेटू. आज तुळशीदास राणे, नितेश राणे आणि सर्व आमचे अधिकारी, कलेक्टर ऑफिसपासून ते मंत्रालयापर्यंत, आमचे रावल साहेबांपर्यंत सगळ्यांनी योगदान आमच्या जिल्ह्याला दिलं. रावत साहेब, हा जिल्हा तुमचा ऋणी राहील कायमस्वरूपी. अहो यांच्या अन्नदान हे मोठं दान आहे. घरात उत्पन्न वाढून शिजेल ना आणि मुलं खातील, लोक खातील, तुमची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही. मालवणी लोक प्रेमळ पण आहेत आणि जाणीव ठेवणारे आहेत. स्वभाव थोडा भांडखोर आहे, पण अवेळी आहे, योग्य वेळी नाही आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय राणे साहेब.